जनप्रिया पवमान जगद प्राणा संकरुषण भवभयानक पवमान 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 पवमान. आम्ही एक वेळा मस्त मोग आशिलेला गे मस्त मोग आशिल्ले स्वल्प मोग आशिल्लेला नाही स्वल्प पाय ताणचे म्हणटा ती पुल्लिंग द लेग्स करता न्हय खंडीत करता न्हय हांव आनी तूं करता तुमगेलो विचार गोतना जाल्यार हांगा तास देवाल पाय ताणता आसता हें पळयलां हांवें तुमी ही ताका म्हणल्यार तांकां देवाला भंय ना आमकां देवाला भंय आसा आमी देवाला भक्ती करची भिवून दासान भक्ती करचे भक्ती खातीर प्रिती खातीर भक्ती करची आमी कसले भिता म्हळ्यार प्रतिदीस चुकी करता ती तशें जाल्यार आमी ती देवा पळोवन भिता दास तशी न्हय तांणी परमात्माक संपूर्ण तांणी संतान की दासान की तुकाराम की ज्ञानेश्वर महाराज की पुरंदरदास की कनकदास पुरा परमात्मा लागीं रडाय केला ताणें मस्त वेळा रडायताय केल्यारच तशी हांगा गुरु गोपाल दास म्हळ्यार ही गोपाल दासा भाव दासप्प दास म्हणटा ताका ताणें देवाल पांय ताणचे कशें म्हळ्यार हांगा तो कोण लक्ष्मीक तो सांगतस कशें म्हळ्यार अम्मा तूं पळय तुगे लाग गायले म्हण जाल्यार फुल्ला परंबोड तुगे लाग गायला रे तागेला पळय गेला रे मासलेची घाणी कसले मत्स्यावतार इनडायरेक्टली सांगतस मत्स्यावतार म्हणून तितले वेळ नाही अनेक कसले तितले नाही अनेक कसले कमलगंधी कोमलांगी सुंदराब्ज वदने नीनु तुका पळयल्यार इतली खुशी जाता एक सुंदर फुल्ला म्हणके तूं आस देवी अम्मा तो कशी आस पळय एका नमन्याचे डुक्कर आस पळय तशी वराह अवतार कितली चंद साहित्य दासान आमकां बरोवन दिला तसले एक भजना लक्ष्मी वैरी ओलिदे यातक मा इतली पुरा आशिल्ल्याक तूं कसले एका माताक व्हरडी करून घेतले ताक्क कसले मोग केले तुका कोणाय मेळ्ळी तुवें म्हणून सांगतस गुरु गोपाल दास आतां आयकुया भारी चंद साहित्य कान दिवन साहित्या कडेन मन दिया तिता म्हळ्यार हांव पुरा एक्सप्लेन केल्यार म्हाका पद उणी जाता ते देंवच्यान नजे नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते कमलगंधि कोमलांगी सुंदराब्जवदने नीनु रमण मत्स्य कठिनकाय सुकरास्यनु रमण मत्स्य कठिनकाय सुकरास्यनु रमणीय स्वरूपी नीनु अमित घोर रूप नवनु घोर रूप नरसिंह
ಅಮಿತ ಘೋರ ರೂಪನವನು ನಮಿ ಪರಿಷ್ಟ ದಾನಿ ನೀನು ತುಸಕ್ಕಡ ನಿಮಗಿರಲದಿದ್ದಲ್ಲಿ ದಾನವ ಬೇಡುವವನಿಗೆ ವಾಮನಾವತಾರ ದಾನವ ಬೇಡುವವನಿಗೆ ಒಲಿದಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಒಲಿದೆಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಒಲಿದೆಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಮನವಂಗದವನವಣೆ ಮನವಂಗದವನವಣೆ ತಿಳಿದು ತಿಳಿದು ತಿಳಿಯದ ಹಾಗೆ ಒಲಿದೆಯಾತ ಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಲಲಿತ ಚಾರುಶೀಲೆ ನೀನು ಲಲಿತ ಚಾರುಶೀಲೆ ನೀನು ಕಲ್ಕಿ ಕಲಹ ಪ್ರಿಯನವನು ಲಲಿತ ಚಾರುಶೀಲೆ ನೀನು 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 ಕಲ್ಕಿ ಕಲಗ ಪ್ರಿಯನವನು ಕುಲದ ಗುರುಗುದಿಲ್ಲ ಗುಣದ ನೆಲೆಯ ಕಂಡಿಲ್ಲ ಕುಲದ ಗುರುಗುದಿಲ್ಲ ಗುಣದ ನೆಲೆಯ ಕಂಡಿಲ್ಲ ಹಲವು ಕಾಲದವನು ಅವನ ಬಂಧು ಬಳಗ ನಿಷ್ಕಿಂಚಿನರು ಜಲದಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಜಲದಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿ ಬೆರಳ ಚೀಪುವವನಿಗೆ ಒಲಿದೆ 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 ಯಾತಕಮ್ಮ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ ಹಲವಂಗದವನವಣೆ ಹಲವಂಗದವನವಣೆ ತಿಳಿದು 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 ತಿಳಿಯದಾಗೆ ಒಲಿದೆ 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 ಯಾತಕಮ್ಮಾಲಕುಮಿ ವಾಸುದೇವನೇ स्वरतानपेक्षा कामी निद्राहीन अनशनियो चंद एक अर्थ सांगतो स्वरतानपेक्षा कामी स्वरतानपेक्षा इटले दोन्ही रीतीने कट्ट करून म्हणणारी दोन्ही अर्थ मिळतात कसले एक स्वरत अनपेक्षा कामी एक अनेक स्वर तान अपेक्षा कामी सुरुवेच्या अर्थ कसं जात म्हणून म्हणाली स्वरत अनपेक्षा कामी म्हणून म्हणाली स्वरत म्हणाली आपणाला बघे आपणाला सांगून घेऊचे आता हांगा उलयता म्हणले पळय कोणाला की उलयता मेघेर म्युझिक म्हणा कसं मार कोणाला इट दिला एक ना म्हणून उल्लोचस पडाय त्या स्वरात मेघेल बघे आव सांगून घेवचे बाकीचे सांगता कसं मारे आता म्हणून ऐकणार अशी स्वरत अनपेक्षा देवाक तागेल बघे सांगून घेवचे बघे कसले ताका आसक्ती ना देवाक हे करते स्वर तान अपेक्षा कामी अनपेक्षा तांतू अंतु अपेक्षा कामी स्वर तान अपेक्षा कामी स्वर आणि तान संगीताक संबंध पावील विचार स्वर आणि तान मारचे म्हणता पण म्हणणारी स्वर आणि तान म्हण संगीत
संगीत परमात्मा का इष्ट कोणाही भजन म्हणार संतोषार ऐकत म्हणार अर्थ दोन अर्थ मिळतात. स्वरतान पेक्षा कामी निद्राहीन अनशनियो स्वरतान पेक्षा कामी निद्राहीन अनशनियो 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 स्वरतान पेक्षा कामी निद्राहीन अनशनियो स्पर्शरूपवाच शब्द अमित भोक्तनु स्पर्शरूपवाच शब्द अमित भोक्तनु गुरुगोपाल विठ्ठलनु निरुत तन्न वक्षदೊಳು गुरुगोपाल विठ्ठल विठ्ठल गुरुगोपाल विठ्ठल गुरुगोपाल विठ्ठल विठ्ठल गुरुगोपाल विठ्ठलनु निरुत तन्न वक्षदೊಳು ಅರಮನೆಯ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಅರಮನೆಯ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಮರುಳು ಮಾಡಿದ ಮಾಯಾವಿಗೆ ಒಲಿದೆ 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 ಯಾತಕಮ್ಮ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ ವಾಸುದೇವನೇ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ ಲಗುಣೆ ವಾಸುದೇವನೇ ನವನಗಮಣೆ ನವನಗಮಣೆ ತಿಳಿದು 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 ತಿಳಿಯದ ಹಾಗೆ ಒಲಿದೆ ಯಾತಕಮ್ಮ ಲಗುಣೆ ವಾಸುದೇವನೇ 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 वासुदेवने. परमात्मान कितले अवतार घेतले आम्ही 10 अवतारो म्हणून लेखला ना 100 वैर अवतारस. यज्ञ नामक परमात्मो हंस नामक परमात्मो कपिल नामक परमात्मो अशी परमात्मान विंगड विंगड रूपारी अवतार घेतील असं. आम्ही लेखील 10 अवतार सोडून वेदव्यास देवाला अवतार असं व्यंकटरमणाला अवतार असं अशी पूर्ण अवतार देवान घेतले दासान वर्णन केलेलं असं आमक 1 घंट्यांत म्हणून साध्य असं ना. ताजे कितें कसं म्हणणारी आजी राम आणि विठ्ठलाला मात्र म्हणतावं दासांगे इताक म्हण हांगा इतली चंद कार्यक्रमामध्ये तू म्हाका एक हे वेदिकेर बैसू एक स्वाम्यान एक अनुमती आणि एक वेदिक दिल्लेले खातीर साष्टांग प्रणाम करून रामाले आम्ही 550 कोटी लेखू साध्य आसा प्रारंभ करतना जात वेबा म्हणून म्हाका दिसता पुरा जनान लेखून आसतले म्हणून स्वाम्या मात्र गत आशिल्ले जाता म्हणून नाही वे वैकी नाही सकडा नाही लेखला आम्ही आमच्यान साध्य आसवे म्हणून आमच्यान साध्य आसवे म्हणून मात्र नाही स्वाम्याक देवाक मन असणारी 550 नाही 600 जाता म्हणून देवा नाही दाखयले स्वाम्या नाही दाखयले म्हणतना कसले एक रितीर चंदायर जाल्लेलो आसा तसले रामनाम आम्ही आता म्हणला वय जाल्यारी रामनाम केन्नाय आमगेर जिबेर आसा. दास सांगता आसा वासुदेव विठ्ठला म्हळ्यार व्यासतत्वज्ञ तीर्थ स्वामी 300 वर्सां फुडें सांगेल तांणी कसले रामनाम केन्नाय जिबेर आसो देवा श्रीरामा तुगेलें नामस्मरण जिबेरी केन्नाय आसो कसले म्हण म्हळ्यार त्या वेळेर येवका म्हण जाल्यार आतां प्रॅक्टीस जावका त्या वेळ म्हळ्यार कसले वच्ची वेळारी जिबेरी रामा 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 म्हण येवका म्हण जाल्यार आतां प्रॅक्टीस करनी म्हण जाल्यार येना तेन्ना कसं जात म्हण म्हळ्यार निमगे तना पळय वाटेरी एक रान्नीर कसं की दवरला की दिसता म्हण दिसता कसं की परबोळ येता म्हणून हांगा जीव सोडचे विलावरी न्हय वे बद्द वैकी न्हय तशी दास सांगता आनी कसल्याक म्हणून चरणार सांगता त्या चरणांतले देदे सांगता. आता ऐकूया आम्ही रामाले चंद भजन ऐकूया ते. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय
सीताया पतये नमः नमः नमः। रामा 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 नालिगे ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ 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 ರಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿವೆ ನಿನ್ನ ಮರೆಯೇ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿವೆ ನಿನ್ನ ಮರೆಯೇ ಕಾಲನದೂತರು ಕಠಿಣರೇ ಸರಿ ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ ಕಾಲನದೂತರು ಕಠಿಣರೇ ಸರಿ ಯಾಳಿಯು ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಬರುವುದಲ್ಲ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯಲ್ಲೇನೋ ಆಲಯದವರ ಶಕ್ತಿಯನ್ನೇನೋ ಲಾಲಿಸಬೇಕೆನೋ ಎಲ್ಲ ಲಾಲಿಸಬೇಕೆನೋ ಎಲ್ಲ ಭಿನ್ನ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿವೆ ನಿನ್ನ ಮರೆಯೇ ಮರೆಯೇ ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂತೂ ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ಕಾಲನ ಸ್ಥಿತಿಯಂತೂ ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿ ಎಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ಕಾಲ मळार येमू कशी म्हण म्हणारी सगळे भुईंचे राष्ट्र तसल पुरा जीव आत्मा एक बोकडा हिंडू शे कुरी म्हणता पण बोकडा हिंडू येमू कशी म्हण म्हणारी एक फॉक्स रप्पनी आता एक मात्र घेऊन होता तशी एककल्या घेऊन होता एकल्या मात्र घेऊन होते यमान ಒಟ್ಟು ಎಕ್ಕ ಬೆಳ ಜಾತ त्या विंगड तशी ಕಾಲನ ಪರಿಯಂತು ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಂದೆ ಕೈ तिटले नाही काळू कपटे तिंब मूषकಗಳಿಗಿನು आम्ही पुरा कशी म्हणाली विंगड विंगड आसे आमका प्रति एक विषयांत त्या जाई हे जाई म्हणाला आशी म्हणारी कशी कोळविंद्राक मेळल पुरा खत पडताय नाक जलल पुरा तशी आमगेला आशी म्हणाले त्यातना कशी एक दिव ओढेवनो त्या कोळविंद्रावर पडत तशी अम येऊन वरता ಕಾಲನ ಪರಿಯಂತು ಮೇಷದ ಗುಂಪಿಗೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ತೋಳದ ಪರಿಯಂದು ಕೇಳಿ ಬಲ್ಲೆ ಕಾಳು
ಕಪಟದಿಂಬ ಕಾಳು ಕಪಟದಿಂಬ ಕಾಳು ಕಪಟದಿಂಬ ಮೂಷಕಗಳಿಗಿನ್ನು ಕಾಳು ಕಪಟದಿಂಬ ಮೂಷಕಗಳಿಗಿನ್ನು ಕಾಲಭುಜಂಗದಂತೆ ಕಂಡು ಬಲ್ಲೆ ನಾನಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ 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 ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ನಿನ್ನ ಮರೆಗೆ ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು ಹೇಸಿ ವಿಷಯವೆಂಬ ಮಡುವಿನೊಳಗೆ ಬಿದ್ದು ಮೋಸಗೊಳಿಸುವ ಸ್ಥಿತಿ ಮನಸ್ಸಿನ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ವಾಸುದೇವ ವಿಠಲ ಈ ಬರಿ ತಿಳಿದಿನು ಈ ಸಮಯಕ್ಕೆ ನಾಮ ಒದಗಿಸಯ್ಯ ಈ ಸಮಯಕ್ಕೆ ನಾಮ ಒದಗಿಸಯ್ಯ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ನಾಲಿಗೆ ತುದಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ರಾಮ ಎಂಬೋ ನಾಮ ಯಾಳಿಗೆ ಒದಗಲಿ ನಿನ್ನ ಮರೆಗೆ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 विजयदास विठ्ठलाला मागतास कसले म्हण गेला रे देवा वपास वपास जन्म आयोजित असेल कसं एकच पडाय त्या बाई पूर माका नाक्कानी ह्या जन्मा कशी येईल असणार आणि वपास जन्म यानातील म्हणे काय करी रे परमात्मा पुरो इतली अनुभवशील पुरो जन्म जन्मांतराचे पापाचे पुण्याचे की कर्मा फल अनुभव जातस रे देवा कसं करी मका तुगेल जनाल मध्ये दवरी अर्थात केदनाय मठ आवची मन दी देवस्थान आवची मन दी आम्ही एक शब्दाक कितले अर्थ करून घेवेत निन्न बरोळागिरी सो काही म्हणारी तुगेल जनाल मध्ये म्हाका दवर का म्हणून जाल्यार आम्ही मठा की देवस्थाना गेल्यार मात्र नवता गेल जन मेळता आमकां सिनेमा थिएटरा गेला मेळतावे ना तशी मागतस कितली ताई म्हणून म्हणारी बहुकाल मलमूत्र डोळ्ळी नोळू बिद्दू हलू बिदे ಒಂದಿಷ್ಟು ನೆಲೆಗಾಣದೆ ನಾನು वपास वपास कसले तुगेला सांगचे म्हाका तू रक्षण करता देवा ऐकूया समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जघन निहित पाणी मंडनम मंडनाना तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि
विठ्ठलं चिन्तयामि विठ्ठला ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದ ಬಿಡಿಸೋ ನಿನ್ನವರೊಳಗಿರಿಸೋ ಹುಟ್ಟುವುದು ಬಿಡಿಸೋ ನಿನ್ನವರೊಳಗಿರಿಸೋ ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಬಹುಕಾಲ ಮಲಮೂತ್ರಗೊಳ್ಳಿ ನೋಡುವುದು ಬಹುಕಾಲ ಡೊಳ್ಳಿ ನೋಡು ಬಹುಕಾಲ ಮಲಮೂತ್ರಗೊಳ್ಳಿ ನೋಡುವುದಿದೆ ಅಲುಬಿದೆ ಒಂದಿಷ್ಟು ನೆಲೆಗಾಣದೇನಾ ಹಲುಬಿದೆ ಒಂದಿಷ್ಟು ನೆಲೆಗಾಣದೇನ ಹಲವು ಮಾತೇನು ಎನಗೇ ಬಿಡದು ಹಲವು ಮಾತೇನು ಎನಗೇ ಬಿಡದು ಸಲಗಬೇಕಯ್ಯ ಸಮುದ್ರ ಶಯ್ಯ ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ಕರ ಪಿಡಿದೆತ್ತುವ ಬಿರುದು ಪರಾಕ್ರಮ ಮರಳಿ ಮಿಗಿಲುಂಟೆ ದೇವರಿಗೆ ಉಂಟೆ ಕರ ಪಿಡಿದೆತ್ತುವ ಬಿರುದು ಪರಾಕ್ರಮ ಮರಳಿ ಮಿಗಿಲೊಂದು ದೇವರಿಗೆ ಉಂಟೆ ಮರೆವು ಮಾಡದೆ ದುರಿತವ ಪರಿಹರಿಸು ಮರೆವು ಮಾಡದೆ ದುರಿತವ ಪರಿಹರಿಸು ಮರೆವು ಮಾಡದೆ ದುರಿತವ ಪರಿಹರಿಸು ಸ್ಮರಣೆಯನು ಇತ್ತು ಕೀರ್ತನೆ ಹೇಳಿಸೋ ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ವಿಠ್ಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯು ಭಿನ್ನಹನಾಲಿಸು ಚನ್ನದ ಕೋಮೇಪತಿ ಭಿನ್ನಹನಾಲಿಸು ಭಿನ್ನಹನಾಲಿಸು ಚನ್ನದ ಕೋಮೇಪತಿ
ಚೆನ್ನಾಗಿಡು ನಿತ್ಯ ಪ್ರಾಣನಾಥ ಅಭಯಾಸ್ತ ಅನ್ನದಾತ ಶ್ರೀ ವಿಜಯ ವಿಠಲರೇಯ ಅನ್ನದಾತ ಅನ್ನದಾತ ವಿಜಯ ವಿಠಲ ಅನ್ನದಾತ ವೀರ ವಿಠಲ ವೀರ ವಿಠಲ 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 ಅನ್ನದಾತ ವಿಜಯ ವಿಠಲ ಅನ್ನದಾತ ಸಿರಿ ವಿಜಯ ವಿಠಲರೇಯ ಸನ್ನಿಧಿಯಲಿ ನಿನ್ನ ಸನ್ನಿಧಿಯಲಿ ಎನ್ನ ಸಂತೋಷಪಡಿಸೋ ವಿಠಲ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆ ಎನ್ನ ಕಾಯಿ ವಿಠಲ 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 ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವೀರ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವೀರ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ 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 ಪೀಡಿಯನ್ನ ಭಕ್ತವತ್ಸಲ ವೀರ ವಿಠಲ ಭಕ್ತವತ್ಸಲ ವೀರ ವಿಠಲ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಢರಿರಾಯ ವಿಠಲ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪೀಡಿದನ್ನಯ್ಯ ವಿಠಲ ಪೀಡಿದನ್ನಯ್ಯ ಪುಂಡರೀಕ ತನ್ನ ಹುಟ್ಟಿಸಿದವರ ಮನ ದಿಟ್ಟ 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 ಪುಂಡರೀಕ ತನ್ನ ಹುಟ್ಟಿಸಿದವರ ಮನ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಲು ಚಿತ್ತಗೊಟ್ಟು ಬಂದೆಯ ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಲು ಚಿತ್ತಗೊಟ್ಟು ಬಂದೆಯ ಪೀಡಿಯನ್ನ ವಿಠಲ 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 ಪೀಡಿಯನ್ನ ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದು ನಿನಗೆ ಕಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ
ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ತಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಬಿಟ್ಟು ಬರಲಾಗದೆ ನಿನಗೆ ಥಟ್ಟನೆ ನೀಡಲು ಚೆಲುವ ಇಟ್ಟಿಗೆ ಮೇಲಂಗಿ ಪದ್ಮ ಇಟ್ಟು ನಿಂತೆಯ ಇಟ್ಟಿಗೆ ಮೇಲಂಗಿ ಪದ್ಮ ಇಟ್ಟು ನಿಂತೆಯ ವಿಠಲ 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 ಪೀಡಿಯನ್ನ ಭಕ್ತವತ್ಸಲ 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 ಪಂಡರಿರಾಯ ವಿಠಲ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪೀಡಿಯನ್ನ ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿಡೆಯ ಪೊತ್ತಿ ಯಜ್ಞ ಶಬ್ದಾಂತು ಯಜ್ಞಕ್ಕೆ ಅವತಾರ ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಮತ್ಸ್ಯಾವತಾರ ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿ ಕೂರ್ಮಾವತಾರ ಇಳೆಯ ಪೊತ್ತಿ ವರಹಾವತಾರ ಸಿಟ್ಟು ತಾಳಿ ನರಸಿಂಹ ವಟುವೆ ವಾಮನ खळर सिट्टिल्लेळेदे परशुराम दोन्ही लाईना तो स अवतार सांगतस प्रसन्न वेंकटदास ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿ ಇಳೆಯ ಪೊತ್ತಿ ನೆಟ್ಟನೆ ವೇದವ ತಂದು ಬೆಟ್ಟ ಎತ್ತಿ ಇಳೆಯ ಪೊತ್ತಿ ಸಿಟ್ಟು ತಾಳಿ ವಟುವೆ ಕಳರ ಸಿಟ್ಟಿಲ್ಲೆಡೆದೆಯ ಸಿಟ್ಟು ತಾಳಿ ವಟುವೆ ಕಳರ ಸಿಟ್ಟಿಲ್ಲೆಡೆದೆಯ ವಿಠಲ ಭಕ್ತವತ್ಸಲ ಪಂಡರಿರಾಯ ಭಕ್ತವತ್ಸಲ ವಿಠಲ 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 ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲಿ ಜಗಜಟ್ಟಿ ಗೋಪನಾಗಿ ಬುದ್ಧ पाणी सागर ग सारे निसदनी पदमा पाणी सागर सागर मग सागर मग सागर मग सनी पाणी सागर ग सारे निसदनी पदमा पाणी सा मा पाणी सा पाणी सा कट्ट कड़जनी जग जट्टी गोपनागी बुद्ध कट्ट कड़जनी जग जट्टी गोपनागी बुद्ध कट्ट कड़जनी जग जट्टी गोपनागी बुद्ध दिट्टकल क्यावतारी कृष्ण प्रसन्न वेंकटा दिट्टकल क्यावतारी कृष्ण प्रसन्न वेंकटा दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी दिट्टकल क्यावतारी कृष्ण प्रसन्न वेंकटा पीड़ी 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 भक्तवत्सला भक्तवत्सला पंढरीराया
भक्तवत्सला पंढरीराया, भक्तवत्सला पंढरीराया, विठ्ठला हरी विठ्ठला, विठ्ठला पिढीयन्नय्या, विठ्ठला पिढीयन्नय्या. विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा, पंढरीनाथा पांडुरंगा, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, वीर विठ्ठला पांडुरंग, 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 विठ्ठल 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 पिढी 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 यम्मकय्या. दासान बरयले यन्नकय्या म्हणून, कडे खाव म्हळे यम्मकय्या म्हणून. इताक सगळे समाज हात धर रे देवा, नाही माय सगळे समाजाचे हात धरतात आणि हे धरताय धरला तशी जलनमितीने इतली चंद कार्यक्रम करू जाता तशी. पुरंदरदास एक भजन तू सांगता, शरणु सकलोद्धारा, असुर कुल संहारा, अरसु दशरथ बाला, जानकी लोला. त्या भजने तू कडे एक सांगता, भावशुद्धी अनितू तन्न भकुतर परेवा. मनांतू अत्यंत शुद्ध जलल भक्ती देवनु, अत्यंत शुद्ध दलल भक्ती देवनु रक्षण कोरची तसल देव पुरंदर विठ्ठलास फळ अर्थात विठ्ठल तो विंगड नाही, राम विंगड नाही. अर्थ विटले की वीर विठ्ठल श्रीरामचंद्र एकलोची परमात्मा दोन्ही रूपांगस. त्यात ऐकूया आम्ही. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम नाम वरानने, राम नाम वरानने, राम नाम वरानने, राम नाम वरानने. शरणु सकलोद्धार, असुर कुल संहार, अरसु दशरथ बाल, जानकी. शरणु सकलोद्धार, असुर कुल संहार,
ಅರಸು ದಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲ. ಈ ಮುತ್ತು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ, ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನೀತಿ ಭಾವ. 77 फीटाचे ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಕನಿಯ ಸಾಹಿತ್ಯ ಕಿಟ್ಲಿ ಚಂದ ಮ್ಯಾಚ್ ಜತ್ ಪಡೆಯಾತಿ. ಈ ಮುತ್ತು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ, ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನೀತಿ ಭಾವ. ನೈ ಮೈ ವೈ ನ ಮೈ ವೈ ಕಿ ನೈ. ಈ ಮುತ್ತು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ, ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನೀತಿ ಭಾವ. ಈ ತಮ್ಮ ಈ ಸೀತೆ ಈ ಬಂಟರಿ ಭಾಗ್ಯ, ಆವದೇವರಿಗುಂಟು ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ, ಆವದೇವರಿಗುಂಟು ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ. ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ असुर कुल संहार, हरसु दशरथ बाला जानकी लोला. ಉಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಡುಗೆ ಜಮಾಣಿಕವು, ಉಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಡಿಗೆ ಜಮಾಣಿಕವು, ಉಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಡಿಗೆ ಜಮಾಣಿಕವು, ತೊಟ್ಟ ನವರತ್ನ ಸರ ಕರುಣವಿರಲು, ಕೊಟ್ಟ ನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ, ಕೊಟ್ಟ ನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ. ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗಣೆ ಗಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ, ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗಣೆ ಗಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ. ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ असुर कुल संहार, अरसु दशरथ बाला जानकी लोला. गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठाधीश परम पूज्य श्री श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की, श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली मठाधीश की. सगट लोक बसा. धाविसलु अयोध्या पट्टणदली वास, धाविसलु अयोध्या पट्टणदली वास. ಬೇಡಿದಿಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೆನು ತಿರಲು, ಭಾವಶುದ್ಧಿಯ ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ, ಭಾವ ಶುದ್ಧಿಯ ಕೊಟ್ಟು ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ. ದೇವ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಪ್ರಭು ರಾಮ,
देव पुरंदर विठ्ठल रे रघुरामा शरणु सकलोद्धार असुर कुल संहार हरसु दशरथ बाला जानकी लोला जानकी लोला जानकी लोला. आता मी मुख्य प्राण देवालय भजनेर तुकून प्रारंभ केले. तशीची लक्ष्मी श्रीरामचंद्र वीर विठ्ठलाला भजन म्हणले. ताबडी चांगला हवं एक दासवैभव दासवाणी कोरका ज्याला 3.5 घंटो जाय आम्ही तारतम्य आमगेले खंयची स्वाम्यान आमकां अनुसरण करू सांगिल तसं सिद्धांत तसं ताजे प्रकार आमी तारतम्या प्रकार भजन कोरका. इताक म्हळ्यारी आमी मठा परंपरेचे शिष्यवर्ग जेतना आमी ते कोरका जाल्यार कर्तव्य आमगेलें भजन एक सिस्टमेर हाडकाम जाल्यार 1 घंट्यांत हांव म्हणू जायना म्हण ताजे खातीर हांव कशें केलें सतत गणनाथ म्हणले उगा भोगा वटो प्रारंभ करून मुख्य प्राण जीवोत्तम वायू जीवोत्तम महालक्ष्मी आणि परमात्माले दोनोन भजन म्हळें. आतां एक संदर्भारी म्हाका मना दिसलें एक चंद भजन बरोवका आमगेले गोकर्ण मठाचे देवाल वैरी स्वाम्याल वैरी बरोवन प्रस्तूत करता म्हणल्यार एक उद्देशार करतना कसं जालें म्हळ्यार पुनाचे किरण नायक तिणे भारी चंद करून म्हणली हें भजन. त्या भजने हांव हांगा प्रस्तूत करून स्वाम्या लागीं आमकां अनुग्रह करता म्हणून प्रार्थना करून मगेल हें समयावारी समयाचे समयाक हांव कार्यक्रम मंगळ करता. श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा वीर विठ्ठला पांडुरंगा. श्रीराम राम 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 विठ्ठला श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव. श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव गुरुदेव. कर्तगाळी जीवोत्तम मठ श्री विद्याधीश गुरुदेव. श्री विद्याधिराज करकमल संजात श्री विद्याधिराज श्री विद्याधिराज श्री विद्याधिराज करकमल संजात विद्याधीश गुरुदेव विद्याधीश गुरुदेव. श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव गुरुदेव. श्रीराम वीर विठ्ठल आराधक गुरुदेव. साडेपांच शतमान पुढे 5.5 शतमान पुढे 5.5 शतमान पुढे 5.5 शतमान पुढे 5.5 शतमान पुढे. गोकर्ण मठ संस्थापना गोकर्ण मठ संस्थापना श्रीनारायण
श्रीनारायण तीर्थ प्रथम गुरु श्रीनारायण तीर्थ प्रथम गुरु रामवीर विठ्ठल देवू रामवीर विठ्ठल देवू श्रीराम वीर विठ्ठल गुरुदेव कर्तगाळी जीवोत्तम मठ श्री विद्याधीश चोवीसाचे यतिवर श्री विद्याधीश मुनिवर चोवीसाचे यतिवर श्री विद्याधीश मुनिवर चोवीसाचे यतिवर श्री विद्याधीश मुनिवर राम नाम जप संकल्प राम नाम जप संकल्प गौड सारस्वत उद्धार राम नाम जप संकल्प राम नाम जप संकल्प गौड सारस्वत उद्धार राम नाम स्मरण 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 राम नाम स्मरण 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 श्रीराम जय राम जय जय राम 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 राम नाम स्मरण गौड सारस्वत उद्धार राम नाम स्मरण विष्णु सहस्रनाम सम विष्णु सहस्रनाम सम विष्णु सहस्रनाम सम राम नाम स्मरण विष्णु सहस्रनाम राम नाम स्मरण विष्णु सहस्रनाम स्मरण विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन संकीर्तन विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन संकीर्तन विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन जन्मांतर पापनाशन जन्मांतर पापनाशन जन्मांतर पापनाशन श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग वीर विठ्ठला पांडुरंग विठ्ठल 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 श्री श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीश की गोकर्ण परतगाळी मठाधीश श्री परम पूज्य श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की वीर विठ्ठल देवाक श्रीरामाक स्मरण करत नमन करत परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याल चरणारविंदाक नतमस्तक जावन आयचे हे कार्यक्रम इतले विजृंभणेन जाल्ले म्हणून आमकां नीक उतरान सांगच्या गतीना ಘನತತ್ವ ಒಂದಕ್ಕೆ ದಿನರಾತ್ರಿ ಮನಸೋತು ನೆನೆಯದಿನ್ನೊಂದ ನೆಲ್ಲವ ನೀಡುತ್ತದರ ಅನುಸಂಧಿಯಲ್ಲಿ ಜೀವ ಭಾರವನ್ನು ನೆನೆವುದು ಹನುಮಂತನ ಉಪದೇಶ ಮಂಕುತಿಮ್ಮ ಮೊಣೆಕ್ ಉತ್ರಾಸ ಹನುಮಂತಾಲೆ ತುಲೆನ ಪ್ರಾರಂಭಕ್ಕೋರ್ನು ಶ್ರೀರಾಮಾಲ್ ನಿಮಿತ್ತ ಏಕಚಿ ಒಂದೇ ನಾಣ್ಯದ ಎರಡು ಮುಖಗಳು म्हणतात ते भावान आजी नरसिंहनायक मामान दास वैभव हांगा संपूर्ण केल्लें आसा एक विशेष कसं की म्हण म्हळ्यार
तुम्ही ओट्टू लोकांना मेळ ताका एक सांगता पडता कसं म्हळ्यार काल तांगेलो वाडदिवस 28th कोइन्सिडन्सली 28/11/58 67 वर्स जावन 68 वर्सां लागले म्हाका तसले सुसंदर्भाचेरी श्रीरामाले जप आराधन करचे खातीर आमी पुरा हांगा येवन पाविले सुकर्त म्हणून दिसता आसा तांकां तांगेले विशेश तुमकां कुटुगूत आसा सरी सुमार आयकवा 12,000 पद भक्तिगीत भजन ओट्टू मेळ्ळें 12,000 भजन म्हळ्यांची 3,000 कार्यक्रम दिलेले आसा 3,000 कार्यक्रम 14 भाशेंत पद म्हणिल्लें आसा तांणी 14 भाशेंत आनीक राज्य राष्ट्र न्हय विदेशांत वरीची बहरीन अमेरिका UK थंय पुरा कन्नड साहित्य संमेलनांत हातूंत तांतू प्रतिनिधी जावन भारताचे प्रतिनिधी जावन भागवयत जाले एक श्रेष्ठ लेजेंडरी आर्टिस्ट आमगेल समाजांत आसा म्हळ्यार इट्स व्हेरी ग्रेटफूल फॉर अस अनेक वेळे तांकां जोरान चप्पाळे नमन करत तांणी स्वाम्या लेगी प्रसाद घेवचे पयले आतां नेक्स्ट जावन आमगेले हेची स्टेजाचेर उपेंद्र भट मामाले भजन कार्यक्रम आसा तशें जावन प्रथम जावन उपेंद्र भट मामान थंय प्रसाद घेवच्याक स्वाम्याल येद्रा कोचका आर्टिस्ट तुमगेलो पुरा परिचय करता 1 मिनिट उपेंद्र भट मामान तांणी फस्ट प्रथम जावन घेवका कित्याक म्हळ्यार हाजे नंतर तांणीची तांगेल हांगा संगीत कार्यक्रम मुखार सरतले पांयशी 50 वर्साचे असल एक सुयोगो आमकां प्राप्त जालेलो खरेची आमी आशिल्ले टायमार चलत आशिल्ले कित्याक म्हळ्यार 85 वर्साचे 496 वर्साचे भयंकर होराट हे ते जावन जाल्ले तसले श्रीरामाले जन्मभुमींत भव्य दिव्य देवस्थान जालें त्या वरी आमगेल कालाक आमगेले इद्राक जालें कोइन्सिडन्सली हांगा बीची पैर ध्वजारोहण वरी जावन धर्मध्वज वरी स्थापन जालो आनी तोचेची आमगेलो भारत भाग्य विधाता म्हणून उडपी मठा स्वाम्यान नरेंद्र मोदीक हें दिल्लें आसा बिरुद दिल्लें आसा करेक्ट तेची 3 दिसान हांगा घेवन गेलो आमगेले हे दक्षिण काशी म्हणून सांगीत तसले पवित्र पर्तगाळी क्षेत्रांत बीची 77 फीट कंचिन राममूर्ती बी उद्घाटन केली आमगेले हें सुकृत म्हणून आमी नेनसून घेताची आतां पुत्तूर नरसिंह नायक मामान येद्रा येवन गेलो तांणी हें घेवका आनीक हांगा वेदिकेचेर तांकां साथेदार दिले तसले फस्ट तबला अभिजीत शेणै सचेरी पेटे उडपी हांणी तदनंतर श्री वासुदेव केणी कारकळ हांणी आनी तदनंतर हेमंत भागवत मुलकीचे हार्मोनियम बेस्ट हें केली तशी श्री रंग पै सिनियर आर्टिस्ट वायोलीन हांणी बी तांणी हांगा सांपळया आनी हाजी तांकां ताळ हें केल्लो विशाल बाळगी ಆಮೆ ಸಾನ್ಪಣೆ ಎಂದೋರ್ಗೆಂಗೆನೋ ಆನೆ ಬಂತಮ್ಮ ಏಸು ಕಾಯಂಗಳ ಕಳೆದು ಒಂದು ಬಾರಿ ಸ್ಮರಣೆ ಸಾಲದೆ ಪವಮಾನ अशी काढत गेल्यार ती पुरा आयकत आसतना आमकां इतले खोशी जाता आशिल्ली की म्हळ्यार कितले वेळा आयकल ती की आज स्टेजार येवन म्हळ्यार ती की आनी नव्यान आयकत आसा फस्ट टायम म्हणील भावान तांगेले तें भक्ती सुद्दां प्रकट करता आसतले पुत्तूर नरसिंह नायक मामाक एक जोरान चप्पाळे गौरव आमी पुरा दिवया आमगेले हे मुखावेल कार्यक्रमाक बीची आतां ज्यो कोण बशिल्ले आसा साथीदार तांनीची आनी परत तेची साथीदार दितले म्हळ्यार तबला हार्मोनियम मोटूची ताळांत मात्र शरत कामत हांणी ताळांत जोते जातले तांगेले तदनंतर आनी तांगेले शिश्य न्ही दुसरे आसाची ते बी उपेंद्र भट मामाले प्रोग्रामांत येतले तांणी आत्ता सर्व लोकांना स्वामेले अमृत हस्तान आशीर्वादो आनी फलतांबूल घेवका म्हणून हांव विनंती करता आसा
श्रीमती सहना आचार्य सुप्रभा कामत हानेबीची स्वाम्याले उपस्थिती टायमाराची दोन प्रोग्रामाचे कलाकारांक आशीर्वाद प्राप्त जाता आसा. परतगाळी म्हणून आम्ही म्हणताची. काल म्हालगड्यान कोणकी सांगिले परतगाळी नथिंग बट पवित्र गाळी म्हणून. परतगाळी पवित्र गाळी. पवित्र गाळी गाळी म्हळ्यार कसलें वायू. वायू स्वरूपी वायुस्तुती वायुस्तुत कोण हनुमंत न्हय. तसल पवित्र हनुमंतू हांगा आसतना श्रीराम येनाशी उरतवे. तशें जावन श्रीराम बीची भक्ताक पळोवचे खातीर आयलो आनी तो भव्य दिव्य जावन विराजमान जाल्लो. एक विशेष पळया भक्तू हांव तावळ सांगले घनतत्व वंदक्य दिनरात्री मनसोतू म्हणून. हनुमंताले प्रति स्मरण प्रति उच्चारण प्रति मनन प्रति एक बरी श्रीरामाले हें आशिल्लें स्मरण आशिल्लें. आनीक एक भक्तू बीची देव जेवच्याक कारण म्हळ्यार हनुमंत मात्र. होय की आज श्रीरामाला देवळपणी मात्र थोडी कमी उरतली. उत्तरा तुदी दूर दक्षिणान जावं पूर्वातिर पश्चिम जावं मलेशिया कांबोडिया फिलिपिन्स त्या दिकान वचो खंयी वचो हनुमानजी म्हणून आपयताची. तसल श्रेष्ठ मुख्य प्राणू हनुमंत. श्री उपेंद्र भटमामो तांणी आतां वेदिकेचेर तांगेले श्री रामनाम गायन रामगायन प्रस्तुत करच्याक येताची. श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीश की परम पूज्य श्री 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 विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की परम पूज्य श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की. एवढी हाईट जास्त आमगेले समाजांतू संगीत जावं साहित्य जावं वादन जावं मस्त रिती साधन केली लोक मस्त लोक आसाच जाल्यार तांतू एक ध्रुवतारे रूपेन आमगेले इधर आसा आजी श्री उपेंद्र भटमाम. मंगळूर अर्चक कुटुंबात तांणी आजी हिंदुस्थानी मेरू गायक भारतरत्न पंडित भीमसेन जोशील शिष्य म्हणच्याक आमकां मस्त संतोष जाता आसा. 1979 1979 पंडित भीमसेन जोशीन आपयल निमित्ताने पुणा शिफ्ट जाले आनी ताजे नंतर तांगेले शिष्य माधव गुडी हांगेले बरोबर तांणी शिष्य जावन तांगेले संगीत साधन प्रारंभ करून ताजे नंतर थोडे वर्सां नंतर तांणी पंडित भीमसेन जोशील परमशिष्य जाले. आजी तांगेले ख्याती एक आनी दोन न्हय थोडे विशेष हांव सांगचा प्रयत्न करता. टू 2022 मुंबईतूं लता मंगेशकर
इंटरनॅशनल हिंदुस्थानी संगीत अकादमी म्हणून प्रारंभ जाले आणि ताका भटमामो प्रथम प्रिन्सिपाल जावन आयक जालो. तसल विशेषतांनी मंगेशकर फॅमिलीनं हांगेल नांवां सजेस्ट केल्लें. 1979 आमची गेल्लो असल संगीत साधन घेवन गेलो फॉरेना गेली म्हळ्यार प्रथम जावन भटमाम. कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन स्टेटाचे राज्य प्रशस्ती घेतील एकैक द्वारक म्हणता की कसं म्हणताची आमची गेल्लो भटमाम. तसले संगीत साधक पक्का हिंदुस्थानी क्लासिकल संगीत विशारद श्री उपेंद्र भटमाम आतां तुमगेल्या एद्राक अत्यंत चंद रितीन आनी वेल्यान सांगता म्हणून तुम्ही पुढे पळयले आसा. आमी बी आस्वादन करया ते राम नाम राम गायनक. तुमगेले पूर्ती लोकांना स्वागत करा एक जोरा चप्पाळेन. श्री श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश की, परम पूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की. आईचे हे संगीत कार्यक्रम संपूर्ण जावन म्हळ्यार तावळपुत्तूर नरसिंहनायक मामाल उरत आत्ता पंडित उपेंद्र भट मामाल उरत शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँक मुंबई हांणी संपूर्ण हाची जबाबदारी घेवन स्पॉन्सर केल्ली आसा. मठा तर्फीन तांकां अनंत कृतज्ञतेन एका जोरान चप्पाळ वाजोवका म्हणून मनवी. हे प्रोग्रामानंतर सांजेर 6:30 गंटेक जीवोत्तम सभागृह म्हळ्यार काल मोदील कार्यक्रम जाल्ले कडनं आज आनीक एक प्रोग्राम आसा. बालचंद्र प्रभू आनीक भट्ट बेंगलोरच्यो तांगेले दोगलो काल प्रोग्राम थंय चलतले. तुम्ही सर्व लोकांक थंय बी येवका म्हणून हांव मनवी करता. श्री रघुनंदन भट्ट आणि बालचंद्र प्रभू हांगेल प्रोग्राम थंय चलतले 6:30 गंटे नंतर. वयर घे रे आता वयर घे वयर घे हां अशें तानपुरा वाडो
बोलूं क्या? मेरा टेस्ट करके लो ना भैया। तो इधर फुल वॉल्यूम नहीं हो, बाहर का आपका कंट्रोल में रखो। तो ना बेस दे यही थोड़ा बढ़ाओ। तानपुर आ जाओ। ओके वायरल सिग्नेचर कर सर, वायरल सिग्नेचर कर। तो वायरल सिग्नेचर कनेक्ट हुआ के देखो, वो कनेक्ट हुआ के देखो। वायरल थोडंसं सांगतो तुझं नाही वाटलं तो सांगतो सर्वप्रथम जावन हांगा विराजमान जावन असेल तसं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र भगवान आणि वीर विठ्ठल सगळ्या चरणार विंदांक शिरसाष्टांग नमस्कार कोरनो प्रसक्त विराजमान जावन असेल तसल ते आमगेले विद्याधीश तीर्थ स्वामीले चरणार विंदांक शिरसाष्टांग नमस्कार कोरनो आज आयच वो एक हॅलो आय करेक्ट झालं की आप 2 मिनिटं स्वामी जी को जल्दी जाने का है। आप करेक्ट होने के बाद मुझे बोलो, शुरू करो। क्या सेट करायला लागेल काय माईक परत सेट करायला लागेल आणि आज म्हाका म्हगेल्या आयुश्यां भितरी म्हळ्यार न भूतो न भविष्यती तसं एक दिवस म्हगेल्या आयुश्यां आयला आणि तो दिवस म्हगेल्या आयुश्यां मात्र नाही परतगाळी जीवोत्तम मठाके आयला आज जगत त्यारी इतलो व्हड राम खंय ना तो हांगा स्थापीत जालेलो आसा आणि तुम्ही क्लॅप्स मारनुकाची मेल उतर आयकून घेया आणि तांतू म्हाका आशिर्वाद दिया कळ्ळें इत्या म्हळ्यार हांव कसं उलयलें नाशिल्लें म्हणून विसरता कळ्ळें एक तें आणि म्हाका सांगूक अभिमान जाता असं ह्या गोकर्ण मठांतू म्हगेलें आयुश्या प्रारंभ जालेलें गोकर्ण मठ मंगळूर गोकर्ण मठांतू म्हगेलो आनू पुजा आशिल्लो ताण थंय सादारण 50 वर्सां पूज केल्ले आणि म्हगेलो जन्म जालो थंय म्हाका पळ्ळें घालोलो गोकर्ण मठांतू मंगळूरचे ओके आतां तशें जाल्यार मी ती इतलो व्हड एक भाग्य म्हाका मेळ्ळेलें आसा स्वाम्याले अनुग्रह करतना स्वाम्याला आशिर्वादन करतना आणि हांव प्रारंभ करता
कशी तो राम आणि गुरुजी आमगेले स्वामीले आशीर्वाद करतना तो म्हणून घेता हांव कसले म्हणा कळना ही ताका म्हळ्यार एकची स्वाम्याले एक आशीर्वाद करतना म्हाका एक ऑर्डर गुरू मेळ्ळ्यांची साऊंड चेक. तुमकां क्लॅरिटी येवका म्हणेल तरी जावन ಸ್ವಲ್ಪ धडपड करताची क्षम कोरका तुम्ही ಸ್ವಲ್ಪ सेकंड आपला ओके मंजिरा हो या वोकल ले लो सेकंड माईक भैया आता वोकल ले लो मैडम हार्मोनियम हार्मोनियम कम करो ये मेलोडी दे का मेलोडी तो ओके करेगा आप रेडी है क्या मुझे बताइए अच्छा ठीक है और ये नहीं मांगता मुझे क्या बोलते थे वाइब्रो वाइब्रो इको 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 वाइब्रो कुछ भी नहीं मांगता प्लेन
अनुग्रह घेऊन प्रारंभ करता स्वामी. रामालयाची उडघास काढू आईच्या मिगेल सेवा प्रारंभ करता सर. कूजंतो राम रामेति मधुरं मधुराक्षरम् कूजन्तो राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकि कोकिलं वन्दे वाल्मीकि कोकिलं वन्दे वाल्मीकि कोकिलम्. वायलिन बढ़ाओ. आरंभी वंदी आरंभे वंदी आरंभे वंदी अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन आरंभे वंदीन आरंभे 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 वंदीन अयोध्येचा राजा भक्ताची कादा भक्ताची कादा भक्ताची कादा भक्ताची कादा पबत जे आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा अयोध्येचा आरंभे वंदीन अयोध्येचा पावत से महासंकटी निर्वाणी पावत से महासंकटी निर्वाणी पावत से महासंकटी निर्वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी उच्चारित वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा वंदीन अयोध्येचा आरंभे वंदीन अयोध्येचा उच्चारिता राम होय पापक्षय उच्चारिता राम होय पापक्षय उच्चारिता राम होय पापक्षय
राम उच्चारिता राम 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 उच्चारिता राम होय पापक्षय पुण्याचा निश्चय पुण्याचा निश्चय पुण्यभूमी आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन आरंभे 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 वंदीन अयोध्येचा राजा वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा पुण्यभूमी पुण्यवंताचे आठवे पुण्यभूमी पुण्यवंताचे आठवे पापियांना ठावे पापिया ना ठावे काही आरंभी वंदीन अयोध्येचा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा काही केल्या तुझे मन पालटेना मन पालटेना काही केल्या तुझे मन पालटेना मन पालटेना काही केल्या तुझे मन पालटेना मन पालटेना काही केल्या तुझे मन पालटेना मन बोलतेना मन मना मना मन बोलतेना काही केल्या हे मन पालटेना मन पालटेना दास म्हणे जना दास म्हणे जना दास म्हणे जना सावधान वारंबी वंदीन अयोध्येचा राजा भक्ताची आकादा भक्ताची आकादा पवत वंदीन अयोध्येचा राजा आरंभी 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 वंदीन अयोध्येचा राजा अयोध्येचा राजा अयोध्येचा राजा आता मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्राला उठवची आमगेलो वीर विठ्ठल आसा आनी आमगेले एक म्हळ्यार सांगचे अभिमान जाता सक्कड कडेन विठ्ठल आसता
वीर विठ्ठल आमगेले गोकर्ण मठा मात आणि म्हणूची गोकर्ण मठान तूं मेगले स्टार्टींग आ पुजाची वीर विठ्ठलाचो कोण सुरू जाली मंगळूर गोकर्ण मठान तूं त्या वीर विठ्ठलाले एक ध्यान करून मुखार शिता देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल विठ्ठल माता विठ्ठल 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 माता विठ्ठल विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल नामा म्हणे मद विठ्ठल सापडला नामा म्हणे मद विठ्ठल सापडला म्हणे मद विठ्ठल सापडला नामा म्हणे मद विठ्ठल
नामा नामा म्हणे मद विठ्ठल सापडला नामा म्हणे मद नामा नामा म्हणे मद विठ्ठल सापडला नामा आ आ नामा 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 म्हणे मद विठ्ठल सापडला नामा म्हणे मद नामा म्हणे मद विठ्ठल सापडला विठ्ठल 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 नामा म्हणे मद नामा म्हणे मग विठ्ठल सापडला म्हणून कळी काळा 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 पाड नाही पाड नाही पाड नाही विठ्ठल क्षेत्र विठ्ठल विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 स्वामी आता म्हणता स्वामेल खातरची एक तांणी स्वरचित एक गाणं बरयलें आसा तो सगळ्यांनी सहभाग आसा सगळे समाजा सहभाग आशिल्ले पद हें नवेंच बरयलेलें आनी आज तांगेल चरणावर अर्पण केलां आनी हें आनी मुखार तुमी घरकड डेली म्हणका रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम जय राम जय जय राम कहीं तो कितने तुम्हें मना जल श्री राम जय राम श्री राम जय
जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम द्वारकानाथ तीर्थ गोकर्ण मठाधीश द्वारकानाथ तीर्थ गोकर्ण मठाधीश द्वारकानाथ तीर्थ गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधिपती नमो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधिपती नमो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधिपती नमो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम बोलो विद्याधीश स्वामी गुरु महाराज की गोकर्ण मठाधीश की श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीश की परम पूज्य श्री श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गोकर्ण संस्थान की
परमपूज्य श्री श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की. थंय बसा. संगीत कार्यक्रम मुखार सरता तशीची थंय बसा. सगळ्यांनी बैसून घेऊ का आणि का चंचंद एक 4 भजन म्हणता हूं. ऐकता ना मनोजवं मारुततुल्य वेगं मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. एक रामाला बघता निमगेल काय रामांक की तू सदा सर्व काल म्हाका मेळचो तसल जागो कंच्यो म्हूण. तेदना राम म्हणाल काही मेगेल वो मारुती खंय आसा पळय थंय 24 तास आसता म्हूण म्हणली काय. मागीर तो भक्तो हनुमंताला जेमकेल काय आनी म्हणाल काय अशें श्रीरामान सांगलां कळ्ळें न्हय तूं खंय आस की थंय राम आसा म्हणून तूं केन्ना असो तसो जागो खंयच्यो म्हणून मिल काय. तेन्ना ताणें एक उतरारी ताका आन्सर दिलें काय तसं म्हळ्यार राम नाम खंय चलतकी थंय हांव आसा म्हणून. तशें जाल्यार मी ती आज हांगा आसता तो कळ्ळें न्हय. आणि आता तोच म्हणाल जाल्यार रे राम आयला म्हणालें गॅरंटी न्हय कित्याक म्हळ्यार ताणें सांगलां न्हय हनुमंत खंय आसा की थंय हांव येता म्हणून आनी राम नाम खंय आसा की थंय हांव येता म्हणा. देखून आज सकडांनी हांतू बेंक वराय. जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंत. जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंत. जय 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 हनु भजरंग भजरंग. जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता. जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता. नामस्मरणे दासा नामस्मरणे दासा नामस्मरणे दासा होसी जय दाता. जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता. बजरंग कपिवर श्री हनुमंता. जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता. नामस्मरणे दासा नामस्मरणे दासा होसी जय दाता दाता दाता. जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता. जय श्री बजरंग कपिवर श्री हनुमंता. रामदूत हे महान जितेंद्रिय बुद्धिमान. रामदूत हे महान जितेंद्रिय बुद्धिमान. रामदूत हे महान जितेंद्रिय बुद्धिमान. अतुल तेज
अतुल तेज आंजनेय अतुल तेज आंजनेय तूच पूज्य तूच ध्येय अतुल तेज आंजनेय तूच पूज्य तूच ध्येय तेज आंजनेय तूच पूज्य तूच ध्येय सर्व सौख्य लाभ होय सर्व सौख्य लाभ होय सर्व सौख्य लाभ होय तुझ्याची पूजिता जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंत जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंत चलासी द्रोणाचल चलासी द्रोणाचल लंघिले भवती कुल चलासी द्रोणाचल लंघिले जलदी जल कुचलासी द्रोणाचल लंघिले जलदी जल घेऊन वानर दळ घेऊन वानर दळ घेऊन वानर दळ मर्दिले राक्षस कुल मर्दिले राक्षस कुल मर्दिले राक्षस कुल मर्दिले राक्षस कुल दशकंठा कुनिया दशकंठा कुनिया दशकंठा कुनिया सोडविली सीता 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 जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता नाम स्मरणे दासा नाम स्मरणे दासा होसे जय दाता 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 जय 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 बजरंग जय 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 बजरंग जय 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 बजरंग ऐकत असेल ना ओटो म्हणून यावे श्रीराम जय राम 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 ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम
श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम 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 श्री राम जय राम जय जय राम ऐसे निशिदिनी नाम गाता प्रेम स्वयेचे येईल हाता ऐसे निशिदिनी नाम गाता प्रेम स्वयेचे येईल हाता निज पद पावा रे राम म्हणता श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम विषयापासुनी सुटेल विषयापासुनी सुटेल केवळ संसाराशी विटेल केवळ संसाराशी विटेल ऐसे मन हे होईल निष्काम गाता श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम हा जय राम कशी म्हणतो पळया ओम श्री राम जय जय राम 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 देहाची चाळग कळाग मेल सर्वरूपी समरंगीर मेल देहाची चाळग कळाग मेल सर्वरूपी समरंगीर मेल चित सुख परात पर निज धाम श्री राम जय जय राम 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 सोहि रामणे शिव स्मरतो सोहि रामणे शिव स्मरतो वाल्मीकी पतित पावन होतो वाल्मीकी पतित पावन होतो ऐसे सकळा तारक नाम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम
राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय श्री राम श्री राम जय राम जय राम जय राम जय राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम ओम श्री राम जय राम जय राम ओम श्री राम जय राम जय राम अनेक जन्म संप्राप्तं कर्मबंध विदायिने आत्मज्ञान प्रदानेन तस्मै ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ಗುರುವಿನ ಗುಲಾಮನಾಗುವ ತನಕ ದೊರೆಯದಣ್ಣ ಮುಕುತಿ ಮುಣ್ಮಳಿಲತ तसले देवता स्वरूपी गुरुले पदतलांतो आम्ही हांगा विजृंभणीय पंचसार्थ शतमानोत्सवाचे हे दिव्य भव्य कार्यक्रमाक आम्ही साक्षी जाल्ल्यासाची उपेंद्र भटमामानं सांगले की तांगेल गुरु पंडित भीमसेन जोशी भारतरत्न म्हणून तुम्ही पळेल की आज खरे सांगता जाल्यार पंडित भीमसेन जोशी हांगा भजन म्हणत आशिल्लो तसलो भाव प्रकट जालो होय की नाही. दोळे धांपून तर आयकल्यार भीमसेन जोशीलेच वॉयस आनी भीमसेन जोशीले हे आमगेले मतांत आंगांत प्रेरणा जाता आशिल्ली ते एक शक्तीय संचार जाता आशिल्ले. आमगेलो भटमामो सामान्य मनीस न्हय. 1996 तेन्नाचे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा तांगेले हातांत प्रशस्ती घेतिल्लो भटमामो. 2000 इस्वींतू विश्व चिकागो सम्मेलन कोंकणी सम्मेलनांतू थंय प्रशस्ती घेतिल्लो भटमामो. आनीक सांगता गेल्यार मस्त आसात प्रशस्ती. तसले एक विद्वत जावन आशिल्ले लेजेंडरी आर्टिस्ट आमगेले समाजांत आसात म्हळ्यार we should feel very grateful for this. Once again, give a very good, very beautiful round of applause. But मामाक जोरान चपाणेर मुखार आमी अभिनंदन करया. आतां तांगेले बरशी हें करतले तांगेले बरशी तावळ आशिल्ली टिमाची आतुरले जाल्यार थोडे लोक जोडले तांतू शरत कामत ताळांतू तदनंतर पळया हांगेले 3 शिष्य अनमोल तत्ते धनंजय भाटे विनायक हेगडे पळय हांग फाटी बसल्याची आनी कोरसांतू श्रीमती सहना आचार्य आनी सुप्रजा कामत आनी बीची तांकां कोरस दिलें. कोरस आमी बी दिल्या न्हय थंय बशिल्ले कण बी दिल्या आमकां आमी चपळ मार्गे वयता तांकां बी मेळ्ळो. कार्यक्रमा ಮುಂದುವರಿಸತ ताज्याकिंत नंतर आनी थोडे विशय कसे म्हळ्यार थंय आमगेले जिवोत्तम हॉलांत हाजे नंतर 6 घंटे नंतर रघुनंदन भट्ट आनीक बालचंद्र प्रभू हांगेले एक संगीत कार्यक्रम थंय चलतले. ताजे नंतर त्याचीची फॉरवर्डेड बाय श्री राम पट्टाभिषेक सीता कल्याण बी थंय चलतले. हे ಒಟ್ಟು प्रोग्राम तुम्ही पळोवका. भटमामाल हांगा प्रोग्राम जाल्ली नंतर कोणे च्या लघु उपहार घेतिल ना तांणी घेवन येवन ताज नंतर थंय वचचें आडना. नमस्कार. ऐकता ना बोर्ड जाय न्ही मग आत्ता एक चंदपद म्हणता उलो नका तुम्ही मन अंग दिवन ऐकल्यार तात जो आनंद मेळटा तुमकां बाकी पद्या म्हणके नाही आहे. अर्थपूर्ण आनी कितले छंद बरयला आनी कितले छंद तांचो अर्थ आसा म्हूण पळयाची कळना. दोन्ही पार्टी बसल्याची कळना दोन दिकाना आनी तांणी आर्ग्युमेंट करताची जगत्यारी सकडान तूं ओड कोण म्हणून त्यांनी एकल्या ग्रुपात म्हणटा असं
यांची पद म्हणत असं त्याचा ना तो एक ग्रुप म्हणता अरे सब त्या निमगिल है अरे सबसे बड़ा कौन है यार इस दुनिया में तेव्हा तब एक पार्टी से उठा और सबसे बड़ा मैं हूँ तर त्यात नाने म्हणा अरे सबसे बड़ा तू क्या है हमारा ये पार्टी में भी है सबसे बड़ा मैं हूँ तशींची आर्ग्यू जात असताना कसं जाता म्हणाले शिले तर गे मध्यम कानपुरा थोडा वाढवा पहले ये ग्रुप ने बताया पृथ्वी सबसे बड़ी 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 सबसे बड़ी पृथ्वी सबसे बड़ी पृथ्वी सबसे बड़ी पृथ्वी सबसे बड़ी पृथ्वी कैसी बड़ी पृथ्वी कैसी बड़ी पृथ्वी कैसी बड़ी वो तो शेष सिर पर खड़ी पृथ्वी कैसी बड़ी वो तो शेष सिर पर खड़ी शेष सबसे बड़ा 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 शेष कैसा बड़ा शेष कैसा बड़ा वो तो शंकर गले में पड़ा शंकर सबसे बड़ा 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 शंकर कैसा बड़ा शंकर कैसा बड़ा वो तो कैलाश पर्वत पर खड़ा कैलाश सबसे बड़ा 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 कैलाश कैसा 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 बड़ा वो तो रावण ने लड़खड़ा रावण सबसे बड़ा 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 रावण कैसा बड़ा रावण कैसा बड़ा रावण कैसा बड़ा वो तो वाली बगल में पड़ा वाली सबसे बड़ा रावणाका सुरवे सोलवायला वालीना आणि वाली भित्तशील का वाली सबसे बड़ा वाली सबसे बड़ा वाली सबसे बड़ा वाली सबसे बड़ा वाली कैसा बड़ा वाली कैसा बड़ा वो तो राम बाण से मरा राम सबसे बड़ा राम सबसे बड़ा राम सबसे बड़ा श्री राम जय राम जय जय राम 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 श्री
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम राम कैसा बड़ा, राम कैसा बड़ा, राम कैसा बड़ा, वो तो मारुति हृदय में खड़ा, मारुति सबसे बड़ा, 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 मारुति कैसा बड़ा, मारुति कैसा बड़ा, मारुति कैसा बड़ा, वो तो भक्त हृदय में खड़ा, भक्त सबसे बड़ा, भक्त सबसे बड़ा, वो ही सबसे बड़ा, जिन्होंने राम नाम को पढ़ा, वो ही सबसे बड़ा, जिन्होंने राम नाम को पढ़ा, वो ही सबसे बड़ा, वही सबसे बड़ा। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। आता सगळ्यांनी सगळं विसरून माझा बरोबर भजन म्हणायचं आहे. राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा, रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः, सीताया पतये नमः. राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा, राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा. नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा, नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा. श्रीराम जय राम जय जय राम, ओम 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 श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम. हरिनामाचा प्रताप पहा सांगेन मी दाखिला, तुम नाम हरी नाम स्मरणे करिता ध्रुव अडळ पद पावला. ओम श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम. उपमन्यू बाळकाची त्याने क्षीर सिंधू निघाला, जालिंदर जोगिने त्याने शिष्य मर केला. ओम श्री
श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम गोपीचंद राजाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला श्रीयाळाचा घरा ओम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम बधिले बाळक दिधले भोजन सत्व धीर तो खरा राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा ओम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय राम आणि एक मी तुम्हा सांगतो शिबी चक्रवर्ती आपुले मांस त्याने जोगिले कापुनी आपुल्या हाती ओम श्रीराम जय राम जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम ओम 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 श्रीराम जय राम हरिश्चंद्र राजाची कीर्ती झाली त्रिभुवनी नवखंडाचे राज्य अर्पिले विश्वामित्र मुनी ओम श्रीराम जय राम जय राम जय राम ओम जय
ಬಂದ್ರಲ್ಲ ಒಳಗೆ, ನೀವು ಒಳಗಿದ್ದೀರಾ? ಟೆಂಟ್ ಒಳಗಿದ್ದೀರಾ? ಸರಿ ಸರಿ, ಬಂದ್ರು ಬಂದ್ರು ಬಂದ್ರು. ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ಗೆ ಬನ್ನಿ, ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ ಬಂದ್ರು ಬಂದ್ರು. एकाची विष्णू अवतार त्यांनी कळलं मला. देव जाऊन जन्मा येऊन मनुष्यान तू कशा सुका म्हणे नाशील सांगेलो तो प्रभू श्रीरामचंद्र. तो देव तो जन्मा येतो ना देव ताणे मनुष्यान कशी चोल का म्हणले नाशिले मनुष्य जाऊन दाखयले. आणि मनुष्य जाऊन जन्मा येऊन देव कशी जावचे म्हणाले ते भगवान श्रीकृष्णान दाखयले. न्याय दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो. राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो. धनुष्य को जाए कर तोड़ा जनक की राजधानी में. धनुष्य को जाए कर तोड़ा जनक की राजधानी में. भूप सब मन में शर्माए
भूप सब मन में शर्माए। राम दशरथ के घर जन्मे, घराना हो तो ऐसा हो। पिता की मान कर आज्ञा, पिता की मान कर आज्ञा, चले वनवास को जब ही न छोड़ा संग सीता ने, न छोड़ा संग सीता ने, जनाना हो तो ऐसा हो। न छोड़ा संग सीता ने, जनाना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे, घराना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे, घराना हो तो ऐसा हो। प्रीत सुग्रीव से करके, प्रीत सुग्रीव से करके, गिराए बाण से वाली। राज्य देकर विभीषण को, राज्य देकर विभीषण को, अयोध्या लौट कर आए। वो ब्रह्मानंद बल अपना, वो ब्रह्मानंद लंका जिंकील कोण म्हळ्यार रामान, लंका युद्ध करून जिंकिल्लें रामान नांवान। तेन्ना तकड जातरी ताणें ते लंक सगळीची विभीषणान दिली, कळ्ळें न्हय? म्हळ्यार कितली व्हड म्हणून। राज्य देकर विभीषण को, अयोध्या लौट कर आए, वो ब्रह्मानंद बल अपना, दिखाना हो तो ऐसा हो। तुमची ताकद असेल म्हणजे तुम्ही बल असल्याने अशी दाखवा का म्हणून, मारची नाही म्हणून। राज्य देकर विभीषण को, अयोध्या लौट कर आए। वो ब्रह्मानंद बल अपना, वो ब्रह्मानंद बल अपना, दिखाना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे, घराना हो तो ऐसा हो। लोग दर्शन को चले आए, लोग दर्शन को चले आए, सुहाना हो तो ऐसा हो। लोग दर्शन को चले आए, लोग दर्शन को चले आए, सुहाना हो तो ऐसा हो। घराना हो तो ऐसा, सुहाना हो तो ऐसा हो।
मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा। सुर की नदियाँ हर दिशा से बहके सागर में मिले, बादलों का रूप लेकर बरसे हल्के हल्के। मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा। मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा। भारत माता की बोलो श्री मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र भगवान की, गोकर्ण मठाधीश की। अत्यंत सुंदर ರೀತಿನ सरस्वती पुत्र संगीत विद्वानो श्री पंडित उपेंद्र भटमामाನ आमगेले मनांतू एक ಭಕ್ತಿचे ಸಂಚಾರ ಕೆಲಸಲೆ ಎಲ್ಲ ತಂಡದ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಸೊಗಸಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯ ಶಕ್ತಿಯ ಸಂಚಾರವನ್ನು ನೀಡಿ ಪ್ರೇರಣೆಗೊಳಿಸಿರತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಉಪೇಂದ್ರ ಭಟ್ ಆ್ಯಂಡ್ ಟೀಮ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಮೂಲಕ ಗೌರವವನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಅವರಿಗೆ ಈ ಒಂದು ಸುಂದರ ಸಂಜಿಗೆ ಮಂಗಳವನ್ನು ಹಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. भटमाम तुमका अनेक वेळे नमस्कारू. आणि हे पूर्ती सांस्कृतिक कार्यक्रम आजी शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँक मुंबई हांनी स्पॉन्सर केलेले आसा. तांकां बी धन्यवाद समर्पण करतना सर्वे जन सुखिनो भवंतु. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गोकर्ण पर्तगाळी मठाधीश परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय श्रीराम म्हणताना सक्कड विसरून जय श्रीराम म्हण का. जय श्रीराम, जय श्रीराम. भटमामा 76 लक्षावर. धन्यवाद भटमामा. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा. प्रतिपति पितदास सेवका, बुधवरा प्रतिपति स्मृतिदात भयहरा. रतिपति पितदास सेवका, बुधवरा प्रतिपति स्मृतिदात भयहरा. मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा, मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा. मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा, वीर विठ्ठल
विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा कृपा दहीकरनो सगळे लोकांना मुखार येऊन बस का दहीकरनो सगळे लोकांना मध्ये राम नाही येऊन बस का हे कल्याण महोत्सवाचे पर्वकालारी तुम्ही सगळे लोकांना शांत रीतीने बसून हो कार्यक्रम चंदायन करून देऊ का सगळ्यांका पुण्यप्रद कार्यक्रम हो विद्याधिराज तीर्थानां करकंज समुद्भवं विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये हरिओम दहीकरनो सगळे लोकांना शांत रीतीने बस का म्हणून मागणी करता विद्याधीश गुरुवरा पवित्र वीर विठ्ठल कुशावती नदी तीरारे विद्याधीश गुरु पुण्यभूमी दक्षिण अयोध्या क्षेत्राचे आमगेल पर्तगाळी मठाचे श्री रामदेव श्री वीर विठ्ठल श्री मुख्य प्राणदेवांका नमस्कार करत पर्तगाळी मठाचे परंपरेचे 23 स्वाम्यांका वंदन करत श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेयर स्वामी महाराज दिव्य चरणींतो नतमस्तक जाऊन श्रद्धा भक्ती गौरवपूर्वक वंदन करता सगळे वैदिक वृंदांक गौरवपूर्वक वंदन करता आईल सगळे भजक वृंदांक वडिलांक माध्यम वर्गांक आणि आईल सगळ्यांक तुमका गौरवपूर्वक जाऊन नमस्कार करून स्वागत करता सार्ध पंचशतमानो असल्याचे हे ऐतिहासिक सन्निवेशात श्री सीताराम कल्याण महोत्सव हे पळेल्यांक भाग घेतल्यांक अगदी पुण्यप्रद आणि आम्ही सगळे लोक धन्यता भावनेनं बसत योग आमका मेळ्ळाचा सगळे लोक शांत रीतीने बसा असल एक पर्वकालारी श्रद्धेनं भक्तीनं भावनेनं संगीत सेवा भाव पुष्पांजली ताजी मुलक अर्पण करच्याक हांगा आयल्याची हिंदुस्थानी संगीत क्षेत्राचे नामांकित श्रीयुत बालचंद्र प्रभू आणि श्रीयुत रघुनंदन भट हांका स्वागत करता आणि दहीकरनो तांणी वेदिकेर येवका म्हणून तांकां आपयत आसा वेदिकेरी दहीकरनो वधू आणि वरा कडेचे आणि वैदिक वृंदाची चोंड बाकी जन आना दहीकरनो मागशी येवन बसका लोकांक पळोवचे अनुकूल जाता आणि हो कार्यक्रम चंदायन करचे जाता म्हणून तुमच्या मागणी करता दहीकरनो वेदिकेरी कोणाची बस नाशीची हांगा वैदिक लोक आणि मात्र बसा बाकी लोक सकल बसून सहकार दिवका म्हणून तुमच्या मागणी करता
सेवका बुधवरा श्रुतिपती स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण श्री सीताराम कल्याणाचे पर्व कालार दैकरनो शांत रितीन बसका सगळ्या लोकांमुखार येऊन बसका म्हणून मागणी करता. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीरसाधनं सिद्धिविद्यमङ्गणपते नमो नमः. गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. मुखर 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 सीतायाः पतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. संस्थानांचो आराध्य देव मुख्य प्राणांतर्गत भ्रातृसहित श्री सीतापती रामचंद्राले वीर विठ्ठलाल चरणारविंदाक नमस्कार करून परमपूज्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ तशींच श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी चरणारविंदा नमस्कार करून आज आमगेले हे पर्वत कानन पर्तगाळी हे एक संस्थानाचे संस्थापना 5.5 वर्षाचे एक कोटी कोटी जपान प्रसिद्ध जल तसले हे आमगेले पर्तगाळी रामदेवालय सानिध्याक प्रसन्नतेक हो कोटी कोटी तुम्ही सर्व केलेले तसल जपाचे प्रभाव देवाल प्रसन्नतेक कारण जावन तन्मूलक रामदेवाल अनुग्रहान आमक सर्वांक मुकावेल एक भविष्य जीवन आणतो भक्त कोटीक भारत देशाक आयल तसले आपत्ती विपत्ती शत्रुबाधा निवृत्तीक आमगेल पर्तगाळी मठांत जालील तसलो हो जपो समस्त सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. समस्त जगाकचे समस्त विश्वाकचे एक सुभिक्षतेक धर्माचरणेक संस्कारू संस्कृती जागृत जावचेक कारण जावका. आजी आमगेले मठाचे संस्थापना 5.5 वर्षाचे महोत्सवाचे वर्ष घटल्यान हांगा जप अनेक जप केंद्रांत जप जावन आमगेले हांगा वेदिकेर कोणाची प्रभू रामचंद्र दिग्विजय यात्रा वधूवराकडेची सोडणं बदरिकाश्रम मागणी करता. पर्तगाळी पर्यंत अनेक कडे दक्षिणोत्तराभितरी संचार करून दिग्विजय करून आयल तसं रामचंद्राक आजी कल्याणोत्सव अनेक पट्टाभिषेक हो एक विशेष कार्यक्रम. आजी हे सीता कल्याणोत्सवाचे शुभ संदर्भ तशींच विशेष जावन गोधुळी मुहूर्ताचे समय देवान रामचंद्रान संकल्प केला तसलो आपणेल विवाह महोत्सव हां ಹೆಚ್ಚು समयाचेर जावका अशें म्हणून सांगून तांगेल मना संकल्पा प्रमाणे हे कार्य आरंभ जाता. आतां कल्याणोत्सव आरंभ जाल्लो आसा सीमांत पूज धोरण.
अभी हो गया, स्टेज सेट हो गया। विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेयपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रिदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्ण नारायण वासुदेवं
पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरि रामचन्द्र रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्। हेलो, पावर सप्लाई वाले कौन है? स्टेज के ऊपर आने का है और स्टेज के ऊपर पावर सप्लाई नहीं हो रहा है। पावर सप्लाई करने वाले स्टेज के ऊपर आना चाहिए। पावर सप्लाई पावर सप्लाई मेंटेनेंस करने वाले स्टेज के पास आना चाहिए। देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्। विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदय कमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम्। सर्विस सेक्टर कौन काम कर रहे हैं? रामचन्द्राय पावर सप्लाई मेंटेनेंस लोग इधर इष्टदाय महितमङ्गलम्। रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्।
पर्तगाळिमठाधीशम् रामविठ्ठलपूजकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम्। श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता। श्रीराम वीर विठ्ठला का नामना श्रीराम वीर विठ्ठला का नामना गुरुचरण दर्शन जन्म है पावन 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 श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता। गुरुपाद सेवन नित्य अर्चन गुरुपाद सेवन नित्य अर्चन ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान ह्याची भक्तांक मुक्तीचो सोपान श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता।
तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती श्रीयती वर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक वंदन करता श्रीराम जय राम जय जय राम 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 आ मंत्र ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ ಸಲೆ ಬೀದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ ಸಲೆ ಬೀದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 आईचे हे श्री सीताराम कल्याण महोत्सव आणि श्री राम पट्टाभिषेक असले एक पर्वकालारी श्रद्धेन भक्तीन भावनेन
ಸಂಗೀತ ಸೇವಾ ಭಾವ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿ ಮೂಲಕ अर्पण करच्याक हांगा आयल्याची हिंदुस्थानी संगीत क्षेत्राचे नामांकित श्रीयुत बालचंद्र प्रभू आणि श्रीयुत रघुनंदन भट हांकां तुमगे सगळ्या तर्फेन मठ कमिटी वतीन गौरवपूर्वक जानो स्वागत करता. तांकां परिचय करच्याक इतले आनंद जातकी म्हळ्यार हे इतले सान प्राये रे संगीत क्षेत्रांत अप्रतिम कार्य करून संगीताचे मोग संगीताचे परमळ विश्वव्यापी करून प्रसार करत पुण्यतम संस्कार संस्कृतीचो कार्य करत आसाची आणि आजी आमगेल संगतीक हे पवित्र व्यासपीठेर बसून कार्यक्रम आरंभ करून दिवचे आसात. तांचे बद्दल 2 शब्द सांगच्याक हांव प्रयत्न करता. ಶ್ರೀಯುತ ಬಾಲಚಂದ್ರ ಪ್ರಭು ಮನೆಯ ಮೊದಲು ಪಾಠಶಾಲೆ ತಂದೆ ಮೊದಲು ಗುರು ದೇವದಾಸ್ ಪ್ರಭು ಹಂಗಿಲ್ ಚೆಲ್ಲೋ जावन बापायले मार्गदर्शनांत सारेगम आरंभ करून देशाचे प्रख्यात पंडित बालचंद्र नाकोड, पंडित जयतीर्थ मेवुंडी, पंडित श्रीपती पडिगार तांतल्यागी अत्युत्तम तरबेती घेऊन शिक्षण घेऊन भारत देशाचे अनेक संगीत उत्सवांत कार्यक्रमांत भाग घेऊन अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, दुबय, कुवैत अशी देशाचे विदेशाचे मस्तीतले कार्यक्रमांत भाग घेऊन सुगम संगीत भक्त संगीताचो किराणा घराण्याचे प्रतिनिधी म्हणून प्रसिद्ध जाल्ले व्यक्ती हांणी ऑल इंडिया रेडिओचे हिंदुस्थानी क्लासिकल वोकल म्युझिक कॉम्पिटिशनांत भांगरा पदक घेतले हांणी सगळ्यांना चपाळ दिवका. तशेंच युवा कलामणी म्हणून हांकां पुरस्कार मेळ्ळा. अशी मस्तीतले राष्ट्रीय स्कॉलरशीप कार्यक्रम पुरस्कार मेळ्ळा. इतलोट उरनो एक सरळ सज्जन आमगेलो बालचंद्र प्रभमाम आमगेलो म्हणच्याक मस्त अभिमान दिसता. तांकां आयच्या कार्यक्रमाक स्वागत करता. नमस्कार बालचंद्र प्रभमाम. तशेंच रघुनंदन भटमाम श्रीयुत रघुनंदन भटमाम युनिवर्सिटींत मायक्रोबायोलॉजींत मास्टर डिग्री घेतल्या तांणी. जाल्यार ल्हानपणाच्यान आपणालो अंतरंगाच्यो आवडीचे विशय आनी हव्यास म्हळ्यार तांकां संगीत. त्या संगीताचे 15 वर्ष कॉलेजांत मास्टर डिग्री घेतली उरताली. बट संगीता गोडीना 15 वर्ष निरंतर जावन गुरुकुल शिक्षणा पद्दतींत प्रसिद्ध विद्वान अनंत भागवत आणि पंडित श्रीपाद हेगडे कंपली तसले नामांकित गुरुवर्याले त्यांनी तरबेती घेतली, शिक्षण घेतले आणि प्रसिद्ध हिंदुस्थान संगीतकार जावन आज नामांकित जाल्यात. त्यांनी देश विदेशाचे अनेक राज्यांत प्रसिद्ध संगीत महोत्सवांत 88 पेक्षा चड कार्यक्रम दिवन प्रसिद्धी पावल्याचे. आम्ही सगळे चपाळे दिव्या तांकां. नाद पुरस्कार प्रशस्ती हांकां मेळ्ळ्या. आकाशवाणीचे A ग्रेड कलाविद हे जनमानसांत भक्ती भावनेचे संगीताचे परमळ आमकां सगळ्यांक दिवच्याक आज हांगा आयिल्ले आसाची एक सरळ सात्विक रघुनंदन भटमाम तुमकां स्वागत आमगेलो. आतां तुमकां हे भाव पुष्पांजलीच्यो परिमळ संगीताच्यो हे सीताराम कल्याणाचे पर्वकालारी तुमकां मेळटा. सगळे लोकांनी शांत रितीन चंदाईन बसून हाजे स्वाद करका हे पुण्याचे भाग घेवका. सगळ्यांक तुमकां देव बरो करो. स्वामी महाराजाल दिव्य चरणेंत अनेक पंत नतमस्तक जावन हांव हे कार्यक्रम करचे खातीर स्वामी महाराजाले आदेश घेवन बालचंद्र मामांक आनी तशेंच रघुनंदन मामांक हे कार्यक्रम आरंभ करून दिवका म्हणून मागणी करता.
तबला वादक विघ्नेश नायक आणि श्रीयुत श्रीवस्त शर्मा आणि हार्मोनियम मानतो प्रसाद कामत आणि हांगा आसाची तांकां वरी स्वागत करता तुमगे सगळ्या तर्फे. कामेश भाई ये चालू करते यहाँ से साउंड चेक समझा, हारमोनियम से चालू करो. श्रीराम
श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय गुरु भकुति ಬೇಕು ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು ವಿರುಕುತಿ ಬೇಕು ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ
ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಗುರು ಭಕುತಿ ಬೇಕು ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು ವಿರುಕುತಿ ಬೇಕು ವಿಷ್ಣು ಆರಾಧನೆ ಬೇಕು ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತ ಹನುಮನು ಇರುವವನಲ್ಲಿ ರಾಮ ಕೀರ್ತನೆಯಲ್ಲಿ ಹನುಮನು ಇರುವವನಲ್ಲಿ ರಾಮನ ಕಾಣುವಿರಲ್ಲಿ ಹನುಮನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮನ
सतत जपिसुदा नाम सगुण भावना श्रीराम जय राम जय राम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय दासोऽहं कोसलेन्द्रस्य हनुमन भक्तिशासना दासोऽहं कोसलेन्द्रस्य हनुमन भक्तिशासना मने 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 मग प ब ब म म म ग ग ग रे रे ग म म प म म म ग ग रे रे ग ग म म प म प म ग म ग रे ग रे ग म प सा ब सा ब सा म प म ग रे ग गरे बम गरे बम गरे बम गरे बम गरे ने रे ग ने गरे ग रे ग म ग म ग म ग म द द द नि द म ग ग म द नि द म ग सा रे म प म रे द ग म द नि द म ग म द नि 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 द म ग रे नि ग म द नि दासनी लागो हनुमना दासनी लागो हनुमना दासनी लागो हनुमना
Rama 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 राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम खान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा
आशपाश दोष क्लेश नाश करी है परमेश आशपाश दोष क्लेश नाश करी है परमेश आशपाश दोष क्लेश नाश करी है परमेश दोष क्लेश नाश करी है परमेश आशपाश दोष क्लेश आशपाश दोष क्लेश नाश करी है परमेश राकरे वैराग्य ईश व्योमकेश है फणिभूष राकरे वैराग्य ईश राम राकरे वैराग्य ईश व्योमकेश हे फणिभूष राम नाम दे पावन राम नाम संजीवन राम नाम दे पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति रे रामनाथ काम हर सदा शिव विश्वनाथ अश्वरूढ खड्गधारी रक्षणिक सदा तयारी अश्वरूढ खड्गधारी रक्षणिक सदा तयारी रे बने पनि पनि म रे रे म सा रे म रे म बने ने रे पम रे म पनि साने पनि पम रे रे पम रे ने रे सा सा रे रे सा रे नि सा रे रे सा रे म रे सा नि सा रे म रे सा रे म प म रे म रा रे नि सा प नि म प नि सा रे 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 सा रे रे नि रे रे प रे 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 म रे प प म रे रे प प ब ब ब ब ब ब ब ब ब म म प म प म म प म नि म प रे म सा रे नि सा प नि सा रे म प रे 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 सा रे म प नि सा ने प म प नि सा रे नि सा ने प रे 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 सा दा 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 नि रे दा सा दा दा रे रे दा रे रे दा रे दा रे दा रे रे सा रे नि सा प नि सा रे रे सा म रे सा रे रे सा रे नि सा प नि सा नि प म प नि प म रे सा म रे सा नि रे सा नि प नि सा रे म प नि म प अश्वरूढ खड्गधारी रक्षणिक सदा तयारी अश्वरूढ खड्गधारी अश्वरूढ खड्गधारी
रक्षणिक सदा तयारी श्री हरिले चरणात धीरे मन हे त्रिपुरारी श्री हरिले चरणात धीरे मन हे त्रिपुरारी राम नाम हे पावन राम नाम संजीवन राम नाम हे पावन राम नाम संजीवन राम नाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति वीरे राम नाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति वीरे राम नाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम नाम के पावन राम नाम संजीवन राम नाम के पावन राम नाम संजीवन राम नाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति वीरे राम नाथा काम हर सदा शिव विश्वनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा
दहीकरनो वेदिकेरे वैदिक वृंदा लोकांना मातूर का आणि बाकी लोकांना हांगा सायडान बसून सहकार करका तो आम्ही महाराजांनी सांगितलं होता हो कार्यक्रम सगळ्यान पळोवचे आसा दहीकरनो वेदिकेरे कोण आसाची एक सायडान हांगा बस का म्हणून घेवन मागणी करता आणि वेदिके मुखार कोण आसाची कोणा राबची नाका बसची वेवस्था केल्ली आसा चंद रितीन राबोवन हे परम पवित्र कार्यक्रम पळयाच शांत रीतीनं सहकार करा म्हणून तुमच्या मागणी करता आजे कल्याणम मंगलम शुभम अयोध्यापति श्री रामचंद्रालय कल्याणोत्सव कार्यक्रमाचो मुहूर्त सन्निहित जाता आसा हे कल्याणोत्सवाचे कार्य आमगेले हे सनातन धार्मिक एक व्यवस्थे भितरी आमगेले एक संवसारांत आशिल्ले सर्व कश्ट आपत्ती निवृत्तीच्यो कुटुंबांतूं सन्मंगल प्राप्त जावका हे एक मंगलकर वातावरण परमात्मा एक कल्याणोत्सव पळोवन पूर्ण धन्यता पावचे तसले एक आध्यात्मिक तत्व आजी 5.5 वर्षाचे हे कल्याण एक मठ परंपरेंतले मठ संस्थापनाचे एक 5.5 वर्षाचे एक शुभ मुहूर्त हे एक पुण्यतम समयाचेर प्रदोष काल हे समयाचेर आतां कल्याणोत्सवा खातीर परमात्माने रामचंद्राने आगमन जालें आतां सीता धार्मिक विधिविधानाचे विवाह कार्याचे सर्व घडिले सचे आत्ता मुहूर्ताचे कार्यक्रम सर्वांनी तुम्ही रेडी झाले वाद्य ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು महालक्ष्मी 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 प्रति घरात स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी प्रति घरात स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी प्रति घरात स्थिर बैस गती
तुझी महालक्ष्मी वितत महिमा पतित पावन वितत महिमा पतित पावन वितत महिमा पतित पावन वितत महिमा पतित पावन श्रीपतीले सेवा सतत देव प्रति घरा तू स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी घरा तू स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी अजरुद्र सुरवंदित विमले अजरुद्र सुरवंदित विमले भजक भाग्यनिधि हे कमले भजक भाग्यनिधि हे कमले गजेंद्र वरवाहन रूढे गजेंद्र वरवाहन रूढे विजय सुख विजय सुख विजय सुख सौभाग्य दिगे प्रति घरा तू स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी प्रति घरा तू स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी जननी आनंददायिनी जगत जननी आनंददायिनी जगत जननी जगत जननी जगत जननी आनंददायिनी भगवान श्री हरि भगवान
प्रति घरांतु स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी प्रति घरांतु स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी वितत महिमा पतित पावन वितत महिमा पतित पावन श्रीपति ने सेवा सतत प्रति गति तुझे महालक्ष्मी प्रति घरा गति तुझे महालक्ष्मी गति तुझे महालक्ष्मी गति तुझे महालक्ष्मी ओम इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः उट्टान राबका सर्वान उट्टान राबका ओम ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः ओम तदेव लग्नं धुजिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रिगुं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त श्रीताराघवयोः कल्याणोत्सव मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु ओम लक्ष्मीशो भुवनत्रये निवसतो देवान् मनुष्योरगान् संस्थातुः करुणानिधे करुणया मार्ताण्डवंशेयौ कौसल्या निजगर्भसम्भवकृते जन्मस्य साधारणे जातो श्रीरघुनायकस्य जननम् देयादिदं मङ्गलम् ॐ तदेव लग्नं धुजिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रिगं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त सीताराघवयोः कल्याणोत्सव मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु ओम वैदेही वदनाभिलाषणयुतं कामं सुकामाकृतिं विख्यातं भुवनत्रये हरिधनुः भग्नीकृतं लीलया विश्वामित्रपराशरादिमुनिभिः तत्सन्नध्यानाच्युतं सीताराघवयोर्विवाहसमये कुर्यात् सदा मङ्गलम् ओम तदेव लग्नं धुजिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवजनं तदेव विद्या सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वागीश्वराभ्यां दत्त सीताराघवयोः कल्याणोत्सव मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु ओम सीता दाशरथे प्रणम्य जनका सालज्जया लोकिते अन्योन्यं करपीडया रघुपते वृद्धे सुमन्त्रेति ते तौ गत्वा महतीमयोध्य नगरीं सिंहासनारूढितौ एतौ राघव दम्पती प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदेते गृहं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त सीता राघवयोः कल्याणोत्सव मुहूर्त सुमुहूर्तमस्तु आदित्यादि नवग्रहा शुभकराः मेघादयो राशयो नक्षत्राणि संयोगकाश्च तिथयः तद्देवतास्तद्गणाः मासाब्दार्तवस्तथैव दिवसाः सन्ध्यास्तथा रात्रयो सर्वे स्थावरजङ्गमा प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् ॐ तदेव लग्नं ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीं ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ह्रीं स्मरामि ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ह्रीं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त सीता राघवयोः कल्याणोत्सव मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु ॐ अन्द्रक्षरार्जवस्सन्तु बन्धाये भिस्सखायो यन्ति नो वरेयं समर्यमा सम्भवो नो निनीयात् सन्ध्यास्पत्यं स्वयममस्तु देवाः ॐ रामा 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 सीताराम राम राम सीता राम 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 सीताराम राम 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 जय हो श्री रघुपति यदुपति की सीता वर और न रघुवर की रघुपति संग सिया महारानी यदुपति संग राधा रघुरानी राम राम जय जय राम प्रेम से बोलो राम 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 जय जय राम प्रेम से बोलो राम राम जय हो श्री रघुपति यदुपति की सीता वर और न रघुवर की रघुपति संग सिया महारानी यदुपति संग राधा रघुरानी राम राम जय जय राम प्रेम से बोलो राम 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 जय जय राम प्रेम से बोलो राम
धनुषधर सोहे रघुपति हाथ धनुषधर सोहे धनुषधर सोहे सोहे धनुषधर सोहे धनुषधर सोहे सोहे धनुषधर सोहे धनुषधर सोहे धनुषधर सोहे रघुपति हाथ धनुषधर सोहे रघुपति हाथ धनुषधर सोहे यदुपति हाथ मुरली मन मोहे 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 सागा मग धाने धाने सागा मम सागा मम सागा म सामा म सागा म सागा धार सागा गमा मदाने दाने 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 सागा सागा दाने ने ने मद द द द द गमा मम मद द द दाने ने ने द द दाने ने द द द मम मम द द यदुपति हाथ मुरली मन मोहे रघुपति हाथ धनुषधर सोहे यदुपति हाथ मुरली मन मोहे रघुपति नारी अहिल्या तारी तारी रघुपति नारी अहिल्या तारी रघुपति नारी अहिल्या तारी श्री यदुपति पूतन संहारी राम राम जय जय राम मस बोलो राम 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 जय जय राम मस बोलो राम राम जय हो श्री रघुपति अनुपति की सीता पर और नंदकुबर की रघुपति संग सिया महारानी अनुपति संग राधा रघुरानी राम राम जय जय राम हे मस बोलो रघुपति लंका रावण मारे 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 रघुपति लंका रावण मारे यदुपति मथुरा कंस पे छारे रघुपति लंका रावण मारे यदुपति मथुरा कंस पे छारे तुलसीदास प्रभु के गुण गाए राम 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 राम
चरण मनाए राम राम जय जय राम प्रेम से बोलो राम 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 जय जय राम प्रेम से बोलो राम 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 जय जय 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 राम राम जय जय राम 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 जय जय राम राम जय जय राम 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 जय जय राम राम जय जय श्री रघुराम राम विठ्ठल राम राम विठ्ठल राम राम विठ्ठल लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी हो इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी इंद्रायणी काढी देवाची आनंदी देवाची आनंदी देवाची आनंदी देवाची आनंदी लागली समाधी लागली समाधी
लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काळ ज्ञानियाचा राजा ज्ञानियाचा राजा ज्ञानियाचा राजा ज्ञानियाचा राजा ज्ञानियाचा राजा ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव मागे पुढे हो मागे पुढे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी मागे पुढे जाते मागे पुढे जाते ज्ञानाचा उजड मागे पुढे जाते ज्ञानाचा उजड मागे पुढे जाते ज्ञानाचा उजड मागे पुढे जाते ज्ञानाचा अंगणात झाड अंगणात झाड अंगणात झाड अंगणात झाड अंगणात झाड कैवल्याचे हो कैवल्याचे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी उजडी राहिले उजड होऊन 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 आ
काटी इंद्रायणी काटी इंद्रायणी काटी इंद्रायणी काटी इंद्रायणी काटी देवाची आळंदे देवाची आळंदे देवाची आळंदे लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी हो इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी हो इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी हो इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी कृष्णा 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 कृपे माडो कृपे माडो कृष्णा कृपे माडो कृपे माडो कಣ್ಣ ಮುಂದಾಡೋ ಕೃಷ್ಣ ಕೃಪೆ ಮಾಡೋ ಬೇಡಿದ ವರಗಳ ನೀಡೋ ಕೃಷ್ಣ ಬೇಡಿದ ವರಗಳ ನೀಡೋ ಕೃಷ್ಣ ಕೃಪೆ ಮಾಡೋ ಕೃಪೆ ಮಾಡೋ ಕಣ್ಣ ಮುಂದಾಡೋ ಕೃಷ್ಣ ಕೃಪೆ ಮಾಡೋ चोरा
प्यारा कृष्णा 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 कृपे माडो कಣ್ಣ ಮೂಡಾಡೋ यदुकुल तिलक कृष्णा यदुकुल तिलक कृष्णा यदुकुल तिलक यशोधे बालक कृष्णा कृष्णा यदुकुल तिलक यशोधे बालक मदन जनक मध्वा विठला हरी मदन जनक मध्वा विठला हरी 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 आ हरी आ हरी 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 मदन जनका माधा विठला हरी कृष्णा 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 नंद कुमारा नवनीत चोरा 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 कृष्णा कृष्णा नंद कुमारा कृष्णा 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 नंद कुमारा नवनीत चोरा नंद कुमारा नवनीत चोरा कृष्ण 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 नंद कुमारा नवनीत चोरा नंद कुमारा नवनीत चोरा कृष्ण नंद कुमारा नवनीत चोरा नंद कुमारा नवनीत चोरा कृष्ण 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 नंद कुमारा नवनीत चोरा नंद
कृष्णा कृष्णा नंदकुमारा नवनीत चोरा कृष्णा कृष्णा नंदकुमारा नवनीत चोरा कृष्णा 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 नंदकुमारा नवनीत चोरा कृष्णा कृष्णा नंदकुमारा नवनीत चोरा कृष्णा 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 कृपे माडो कण्ण मुंदाडो कृष्णा कृपे माडो जगद्व्यापका जनार्दना श्री अनंत मधुसूदना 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 श्री संस्थान गोकर्ण पर्तगाड़ी जीवोत्तम मठाधीश की, श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की, स्वामी महाराज की, श्री
संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपादंकर स्वामी महाराज की सर्वैर्भूतैश्च भव्यं शेखानो यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो ज्यायांश्च पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयत्पुरुषः पादोऽस्येहाभवत् पुनः ततो विश्वं व्यक्रामत्शासनान् शने अभि
तस्माद् विराळ जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चाद् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इदमश्चरद्धविः तञ्यज्ञं बर्हिः प्रोक्ष आरण्यात् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतरचः सामानि जज्ञिरे छन्दांसि जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एकेजो भयादतः गावो हजज्ञिरे तस्मात् गावयाः यत्पुरोषं व्यदधुः हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदम् अतः शान्तिं प्रयच्छ मे भारतीरमणमुख्यप्राणान्तर्गतभ्रातृसहित सीतापति रामचन्द्राय नमः हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि ॐ यत्पुरुषं व्यदधुः कतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहू का ऊरुपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत ॐ वन्दे वन्द्यं सदानन्दं वासुदेवं निरञ्जनम् इन्दिरापतिमाद्यादिवरदेशवरप्रदं नमामि निखिलाधीश किरीटाघृतपीठवत् हृत्तमशमनेर्काभं श्रीपतेः पादपङ्कजम् जाम्बूनदाम्बराधारं नितम्बं चिन्त्यमीहितुः स्वर्णमञ्जीरसंवेतम् आरूढं जगदम्बया उदरं चिन्त्यमीशस्य तनुत्वेऽप्यखिलम्बरं वलित्रयाङ्कितं नित्यम् उपगूढं श्रियैकया स्मरणीयमुरो विष्णोः इन्दिरावासमीहितुः अनन्तमन्तमदिव भुजयोरन्तरङ्गतं शङ्खचक्रगदापद्म धराश्चिन्त्या हरेर्भुजाः पीनवृत्ता जगद्रक्षाः केवलोद्योगिनो निशं सततं चिन्तयेत् कण्ठं भास्वत्कौस्तुभभाजकं वैकुण्ठस्याखिला वेदाः उद्गीर्यन्ते निशंयतः स्मरेत यामिनीनाथ सहस्रामितकान्तिमत भवता पापनोदीढ्यं श्रीपतेर्मुखपङ्कजम् ॐ सप्तास्यासन्परिधयस्त्रिसप्तसमिधः कृताः देवाय यज्ञन्तन्नवान अपध्नपुरुषं भजुम् ॐ ममङ्क्षसि आदिहाय श्रियं वयोजरितृभ्यो ददाति यं वसाना अमृतत्वमायन् भवन्ति सत्या समिधानि तत्रौ प्रिय एवैनं तत्प्रिया मा ददाति सन्ततमृतावशकृत्यं सन्धीयते प्रजया पशुभिर्य एवं वेद ॐ मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणाब्धे चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् मधुसूदनः मङ्गलं देवकीपुत्रो मङ्गलं गरुडध्वजः ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानस्य चिन्तयत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च
पापानि जन्मान्तरङ्गानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे प्रदक्षिणनमस्काराय सहस्रनामं समर्पयामि पुरुषाय जागृते सहस्रकोटियुगधारिणे नमः प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि सहस्राणि क्रियन्ते हरिचिन्मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम प्रार्थनां समर्पयामि अनेन आचरित नावापरिदेशभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयेत् अनेन भारतीरमण मुख्य प्राणान्तर्गत श्री सीतापति रामचंद्र सन्निधौ शतकोटि राम नाम महायज्ञांगत्वेन अद्य कृत श्रीनिवास सीतापति राम कल्याणोत्सवांगत्वेन सीतारामचंद्र प्रीत्यर्थे कृत प्रसन्न पूजनेन भगवान् मुख्य प्राणान्तर्गत भ्रातृ सहित सीतापति रामचंद्र प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः आता सर्वान उठ आणराब काय आता विश्वरूप दर्शन त्याच्यानंतर श्रीराम पट्टाभिषेक आज आमगेलो बदरिकाश्रमासान भायर सरलो प्रभू रामचंद्रू दिग्विजय कोरनो आमगेल परतगाळींतू तेगेले मूलस्थानारी येवन पाविलस हांगा ताण येईल नंतर अनेक तरेचे हांगा रामतारक महायज्ञाचे आरंभ जावन तुम्ही सर्वांनी सेव केल्या आज हांगा हे सीताराम कल्याणोत्सवाक तशी पट्टाभिषेकाक ज्या रिती तुम्ही सर्वान सेव केल्ले आसा असल दिग्विजय करून आयिल्ले तसल ते प्रभू रामचंद्राक आतां तुमकां एक मनान पळोवंक तसले एक अवकाश विश्वरूप दर्शन ताचे नंतर पट्टार बसोवचे पट्टाभिषेक आज परमपूज्य विद्याधीश स्वामीले करकमलान तांणी गुरु परंपरेंतुले संस्थानांतून आराध्य देव 550 वर्ष पर्यंत निरंतर अव्याहत जावन केल्ली तसले करकमला संतांनी अर्तन केलं तसल ते प्रभू रामचंद्र आले 550 वर्षाचे एक स्मरणात तो दिग्विजय करून आयिल्लो तसल त्या प्रभू रामचंद्राक परमपूज्य विद्याधीश स्वाम्याले अमृत हस्तान पट्टाभिषेकाच कर्तव्य तशी प्रसन्न पूजा हे सर्व घडता तुम्ही आत्ता तुमगे हे पट्टाभिषेक म्हळ्यार रामदेवाल पट्टाभिषेक म्हणून की ना तो एक पट्टाभिषेक ताका खंयच्या नमुन्याचेर आमी की गुरूक देवाक उच्च स्थानार दवरता की तसले नमुने आमकां स्थान मान गौरव समाजांत सर्वांक प्राप्त जावं तशी तुमी बी मनांत देवाल रामस्मरण करत आतां विश्वरूप दर्शन जाता सर्वांनी पांय पडून रावका ओम लक्ष्मीर्यस्य परिग्रह कमलभो सोदर्गुणोत्वानृता पौत्रश्चंद्र विभूषणः सुरगुरो शेषश्च जयासनः ब्रह्माण्डं वरमन्दिरं सुरगणाः यस्य प्रभो सेवकाः सत्रैलोक्यकुटुम्बपालनपराः कुर्यात् सदा मङ्गलम् ओम तदेव लग्नं धुनिनन्ददेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहीगं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठभागीश्वराभ्यां दत्त श्री सीतापति रामचंद्रस्य विश्वरूप दर्शन मुहूर्त सुमुहूर्तमस्तु ओम रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे कुर्यात् सदा मङ्गलम् ओम तदेव लग्नं धुनिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहीगं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठभागीश्वराभ्यां दत्त प्रभु सीतापति रामचंद्रस्य विश्वरूप दर्शन मुहूर्तमस्तु ओम तदेव लग्नं धुनिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं
बलंत देव लक्ष्मीपदे ते गृहं करामि ओम तदेव लग्नं धुजिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहं करामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त भ्रातृसहित श्री सीतापति रामचंद्रस्य विश्वरूप दर्शन मुहूर्त सुमुहूर्तमस्तु सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की पवन पुत्र हनुमान की पवन पुत्र हनुमान की मान्य मुख्यमंत्रीकडे काय अमो बद्धपयोनिधिः कपिवरै वीरेण लाद्यो व्रतो दृष्ट्वा शोकवने स्थितां जनकजां दत्त्वाङ्गुलीमुद्रिकाम् अक्षादीनिमहन्त्यमान्त्यमहतीं लङ्का च दग्ध्वा पुनः श्रीरामान्तिकमेत्य सङ्गतितवान् दृष्ट्वेति सीतामयाम् वद्धपयोनिधि कपिवरै वीरेण लाद्यो व्रतो लङ्कापाप्य सुकुम्भकर्णधनुजम् हत्वारणे रावणम् तस्यां स्थाप्य विभीषणं पुनरगात् सीता ततः पुत्रका श्रीराम च सनुधारतः स भरतः सिंहासनस्थौ बभौ जादिनवग्रह शुभकरा मेषादयो राशयो नक्षत्राणि सयोगकाश्च तिथयः तद्देवतास्तद्गणाः मासाब्दारुतवस्तथैव दिवसा सन्ध्यास्तथा रात्रयो सर्वे स्थावरजङ्गमाः प्रतिदिनं सदा मङ्गलम् ॐ तदेव लग्नं धुनिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं करामि तदेव लग्नं धुनिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं करामि ॐ तदेव लग्नं धुनिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं करामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त भ्रातृसहित मुख्य प्राणान्तर्गत श्री सीतापति रामचंद्रस्य पट्टाभिषेक मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु मुख्य प्राणान्तर्गत भ्रातृसहित श्री सीतापति रामचंद्रस्य पट्टाभिषेक मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु मुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु
श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम पट्टाभिषिक्त श्री मुख्य प्राणांतर्गत भ्रातृ सहित श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थम ध्यान आवाहनादि षोडशोपचार प्रसन्न पूजनं च करिष्ये। अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। भ्रातृसहित श्री सीतापति रामचन्द्राय नमः ध्यायामि। ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठद्दचाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येका नो यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो ज्यायांश्च पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयत्पुरुषः पादोऽस्येहाभवत् पुनः ततो विश्वं व्यक्रामत्साचनानशने अभि तस्माद् जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चाद् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्मता वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मैदमश्चरद्धविः तं यज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेन देवा अयजन्त साध्यार्हयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः सम्भृतं बृहदाज्यं पशून्तांश्चक्रे वायव्यानारण्यान् राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वभूतरचः सामानि जज्ञिरे छन्दांसि जज्ञिरे तस्माद् यजुस्तस्मादजायता तस्मादश्वा अजायन्त एके चोभयादतः गावो हजज्ञिरे तस्मात् जाता जावयाः। ओम श्री केशवाय नमः। ओम नारायणाय नमः। ओम माधवाय नमः। ओम गोविंदाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम मधुसूदनाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम वामनाय नमः। ओम श्रीधराय नमः। ओम ऋषिकेशाय नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम संकर्षणाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम अनिरुद्धाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अधोक्षजाय नमः। ओम नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरये नमः। ओम कृष्णाय नमः। ओम अनेन केशवादि चतुर्विंशतिनामभिः तुलसीदलसमर्पणेन भगवान् मुख्यप्राणान्तर्गत भ्रातृसहित सीतापति रामचन्द्रः प्रीयतां कृष्णार्पणमस्तु। ओम यत्पुरुषं व्यदधुःखतिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य कौ बाहू का ऊरुपादा उच्येते। ओम ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यां शूद्रो अजायता। ओम चंद्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो अजायता चाग्निश्च प्राणाद्वायुरजायता। कुरु भुङ्क्ष्व च कर्मनिजं नियतं हरिपादविनं हृदया सततं। हरिरेव परो हरिरेव गुरुः हरिरेव जगत्पितृमातृगतिः न ततोऽस्त्यपरं जगतीढ्यतमं परमात् परतः पुरुषोत्तमतः तदलं बहुलोकविचिन्तनया प्रवणं कुरु मानसमीशपदे यततोऽपि हरेः पदसंस्मरणे सकलं ह्यगमाशुलयं व्रजति। ओम सप्तास्यासन परिधयस्त्रिसप्तसमिधः कृताः देवाय यज्ञं दन्वाना अबद्धन् पुरुषं भजम्
मंगलम भगवान विष्णुर्मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रो मंगलम गरुडध्वजः ओम कोटयो ब्रह्महत्यानामगम्यागम्यकोटयः सहत्यालोकमात्रेण विष्णो साराधिकं पदम् रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधते रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः ओम श्यामं रवीन्द्रमिदधीतिकान्तयुक्तं ध्यानं शरञ्जतधृतं प्रियया समेतं स्वात्मस्वरूपममितं हनुमन्मुखे गोसन्दर्शयन्तमयितं स्मरतोर्गीर्भिः ॐ मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि जयात ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे प्रार्थना समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम प्रार्थनां समर्पयामि एक पंता तुमगेला आसनार बशील कडेन उठ्ठान दाबा देवालयाक तुम्ही प्रार्थना करची प्रार्थना आमगेल्या मनांत उरली चिंता दुष्ट निवृत्ती करता तसले एक उत्तम साधन तसल हेजे पट्टाभिषेक जाल तसल ते परमात्मांक प्रभू रामचंद्राक 5.5 दिवस तुम्ही केलेली स्तुतीक आज तका एक तुम्ही शरणागत जाव का आमगेल्या संसारांत तुला आपत्ती निवृत्ती जावक बदल असली तुगेल उपासना आमगेल्या हातान पुनः पुनः जत्त उरची तशी तुम्ही आता प्रार्थना करची हांव शिकयता श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये प्रार्थनां समर्पयामि अनेन मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पये तत अनेन पट्टाभिषक्त श्री भ्रातृसहित मुख्यप्राणान्तर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थं कृत प्रसन्न पूजाराधनेन भगवान् मुख्यप्राणान्तर्गत भ्रातृसहित श्री सीतापति रामचंद्र प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु प्रमादात् कुर्वतां कर्म प्रत्यवेताध्वरेषु यत् स्मरणादेव तद्विष्णोः सम्पूर्णं स्यात् इति श्रुतिः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः ओम ब्रह्मांता गुरवसाक्षादिष्टं देवं श्रियःपतिः आचार्या श्रीमदाचार्या श्री जन्मजन्मनि श्री तीर्थानाम् अनुग्रह समुद्भवं विद्याधिराज योगीशं विद्याभिवृद्धये विद्याधिराज तीर्थानां दत्तां श्रीरामविठ्ठलो आरोग्यं दीर्घमायुष्यं रक्षतां तवपायतः ओम ध्रुवाद्यौर्ध्रुवा पृथिवी ध्रुवा सः पर्वता इमे ध्रुवं विषदगं जगतं विष्णुध्वधो राजा विषामयम्
ओम दीर्घतमामते योजुर्वान्दशमे युगे अपामर्थं यतीनां ब्रह्मा भवति सारथिः प्रार्थना यजमान सहित सर्वांनी उठान दाबून देवाला प्रार्थना करून घे पाय पण राखते ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि भक्तवत्सला दयानिधे मुख्य प्राणांतर्गत भ्रातृसहित सीतापती रामचंद्रा तुगेल्या चरण सन्निधानांतू आमगेल्या संस्थानांतर्फेन तशींची तुगेल्या चरण सन्निधानांतू आमगेले समस्त गौडसार सुद ब्रह्मवृंद आयच्या दिवसांतू प्रार्थना करून घेता साडी तुगेल्या संस्थापना जाली तसले 5.5 वर्षाचे महोत्सवाचे हे पर्वकालाचे रे दशदिनात्मक रामतारक महायज्ञांतू अनेक लोकांना सेवा अर्चन पूजन यज्ञ भागांत की अनेक रूपाचेर सेवा अर्पण केल्या तंतुलेंच्या हांगा ही प्रदोष कालाचे रे सीताराम कल्याणोत्सव सहित रामपट्टाभिषेक ही सर्व सेवा समर्पण झाल्या अनेक यजमानांनी मुख्य जावन आज हांगा सीताराम कल्याणोत्सवांतू सदाशिव बाळगी व तुगेलो पक्ष घेतला तशींची सीता महालक्ष्मीले पक्ष जावन आमगेलो संजय पै रायतुरकर अशी दोन्ही दंपत्यांनी अनेक लोकांना हांगा सीता सेवकी पट्टाभिषेकात सेवकी सहभाग घेतला सर्वांनी मनोबीट सिद्धी जावका श्रीनिवास कल्याण सीताराम कल्याणोत्सव जाल्या निमित्तान आमगेल्या समाजांत अनेक उपवर वधू तांकां योग्य संबंध प्राप्त जावन आमगेले समाजाचे चल्ले चलये भरशे विवाह कार्य हे सर्व तूं घडोवन दिवका संस्थानाची कीर्ती दिगंत अभिवृद्धी जावका परमपूज्य स्वाम्यांक उत्तम आरोग्य आज हे तांगेले इतले प्राय मित्र खंयचे नमुन्याची एक उत्कर्षाची व्यवस्था तुगेल्या मुखांतर तांकां प्रेरणा दिवन करून घेतल्या अशींच हे स्थानाचे वैभव शुक्ल पक्षा चंद्रा प्रमाण अभिवृद्धी जावन स्वाम्याल आशीर्वाद तुगेलो अनुग्रह संबस्त आमगेले गौडसार सुद ब्रह्मवृंदाक प्राप्त जावन सर्वांक रक्षण करून मुखार सून उर्वरित सर्व कर्तव्य योग्य रीतीर करून घेवन सर्वां रक्षण करून बरेपण कोंचलो सुंदी देवा मुख्य प्राणा सीतापती रामचंद्रा अनुग्रह कर बरे कर चिंतिताश्च मनोरथाः देवद्विज प्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते ओंकार प्रणव चक्रवर्ती सनातन हृदयाधिपते हैंदव भक्त राज्याधिनेता कौशल्या दशरथ सुता लक्ष्मण भरताग्रजा सुमत सिंहासनेश्वरी श्रीमाता जानकी पते शूरवीरांजनेय मनोधिष्ठित श्रीपते दशानन रावणासुरमर्दना जगदोद्धारका जनकल्याणकारका विश्वविजयनायका श्रेष्ठ सुधर्म राज्य स्थापका दक्षिणायोध्या नामांकित श्री संस्थान गोकर्ण भर्तगाळी जीवोत्तम मठाराध्य देवा श्री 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 राघव रघुनंदन सार्वभौमा बोलो श्री रामदेव की श्री रामदेव की श्री रामदेव की
मुख्य प्राणांतर्गत भ्रातृ सहित श्री सीतापति रामचंद्र चरणारविंद के गोविंदानु गोविंद। श्री संस्थान गोकर्ण भर्तगाड़ी जीवोत्तम मठाधीश परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी गुरु महाराज की, गोकर्ण मठ संस्थान की, गोकर्ण मठ संस्थान की, गोकर्ण मठ संस्थान की। ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ मनदली श्रीयुत बालचंद्र प्रभू आणि श्री रघुनंदन भट आणि व्यासपीठार विराजमान जाले तसले परमपूज्य स्वामी महाराजाले उपस्थित तांकां येवका
आणि तांगेले आशीर्वाद पर हे फलत आंबल घेवका म्हणून विनंती करता. श्रीयुत बालचंद्र प्रभू अगदी चंदाईना सगळ्यांक संगीताचे लहरींत गान सुदेंत त्यांनी पावयले. रामदेव प्रत्यक्ष लांगा सगळे लोकांनी चप्पाळे दिवं का तांकां. प्रेमदी भकुतर क्षेमव भेडुवा प्रेमदी भकुतर क्षेमव भेडुवा श्याम सुंदर प्रभु रामन बिंबव श्याम सुंदर सुंदर प्रभु रामन बिंबव नेम दिल सेवी सुव महिमरा गुरु भकुतियो अनुदिन बेख मगे गुरु भकुतियो अनुदिन बेख मगे मुरहरन चरणवनु बिडदೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯು ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ गुरु भकुति बेकू. एक 10 मिनिटाचा कार्यक्रम असा. प्रभु रामचंद्राक सीतामातेक अलंकार केले दिसले वस्त्र आणि देवाल प्रसाद हो एक सवाल असता. सर्वांनी प्रसाद रूपाचे रे कोण तंतू स्पर्धात्मक रीतीने संपर्क करतकी त्यांनी तो प्रसाद घेऊ का अशी म्हणून विनंती करता. आता देवाल सवाल देवाक श्रीरामचंद्राक नेसैल तसले पट्टेच वस्त्र तज्जे 2000 रुपये. देवाल सवाल 2000 रुपये. 5000 रुपये. देवाल सवाल 5000 रुपये. पट्टाभिषेक केली तसल ते प्रभू रामचंद्राक नेसैल तसल वस्त्र 5000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये. 11,000 रुपये. 11,000 रुपये. 15,000 रुपये. 15,000 रुपये. 20,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. देवाल सवाल 25,000 रुपये एक सवाल. 25,000 रुपये 2 सवाल. 25,000 रुपये 3 सवाल. अनंत पै सीता माते नेसैल तसले कप्पड. देवाल सवालो 3,500 रुपये. 5,000 रुपये. 5,000 रुपये. 5,000 रुपये. 5,000 रुपये. 7,000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये एक सवाल. 10,000 रुपये 2 सवाल.
15,000 रुपये, 15,000 रुपये, 21,000 रुपये, 21,000 रुपये, 25,000 रुपये, 30,000 रुपये, 30,000 रुपये, 35,000 रुपये, 35,000 रुपये, 50,000 रुपये, 50,000 रुपये, 50,000 रुपये, एक सवाल 55,000, 55,000 रुपये, 55,000, 70,000, 70,000 रुपये, 70,000, 70,000 रुपये, 75,000, 75,000, 75,000, 1,00,000 रुपये. अंतो अलभ्य लाभाचा सीतेचा पट्टाभिषेक केल्यानंतर नसेल तसं का पडते 1,00,000 रुपये, 1,11,000, 1,01,000 रुपये, 1,01,000 रुपये. हे कपडा महत्व अमूल्यसा आज भाग्य विंगड 1,01,000 रुपये. गेले 1,01,000 रुपये, 1,01,000 रुपये, 1,20,000 रुपये. गणपती लंकडे का मुकार दंड हो का 1,20,000 रुपये, 1,20,000 रुपये, 1,25,000 रुपये, 1,30,000 रुपये, 1,30,000 रुपये, 1,30,000 रुपये, 1,30,000 रुपये. एक सवाल 1,30,000 रुपये, एक सवाल 1,50,000 रुपये, 1,50,000 रुपये, 1,50,000 रुपये, 1,50,000 रुपये, 1,50,000 रुपये. एक सवाल 1,50,000 रुपये, एक सवाल 1,50,000 रुपये. दोन सवाल आणि थोडे वेळ उरलो. 1,50,000 रुपये, दोन सवाल. आता सांगता 1,55,000 रुपये, 1,55,000, 1,55,000 रुपये. एक बार 1,55,000 रुपये. दोन सवाल 1,55,000 रुपये. हा 1,75,000, 1,75,000, 1,00,000, 1,75,000, 175, 1,75,000. एक सवाल 1,75,000, दोन सवाल अवकाशाचा. हा 1,80,000, 1,80,000, एक सवाल 1,80,000. काही कोणकी हात दाखवतच पडे 1,80,000, 1,80,000, 1,80,000. एक सवाल 1,80,000, दोन सवाल 1,80,000. सांगता तीन सवाल आमगेले होड स्वाम्याला आंकडे दांटवलो. आता नाव शांता भट्ट मुंबई,
शांता भट मुंबई, देव बरें करता प्रभू रामचंद्र. तिसरेचे पट्टाभिषक्त सीताबी रामचंद्राक अलंकारा घालील तसले शाल 5,000 रुपये. प्रभू रामचंद्राक समर्पण केलेले तसले भांगरा कॉइन 8 ग्रामाचे. देवाल सवाल 75,000 रुपये 75,000 समर्पण केलेले तसले हे देवाक अर्पण केलेले तसले भांगर तुमगेले जीवनांतू स्वर्ण युग निर्माण करत तसले व्यवस्था हे भांगरांत आसा, हे स्वर्णांत तितलं पोवर आसा. प्रप्रथम जावन अर्पण जालें तसले अभिषेक जायना पडे. देवाल सवाल 75,000 75,000 1 लाख रुपये 1 लाख रुपये 2 लाख रुपये 2 लाख रुपये देवाक प्रथम जाऊन समर्पण केले तसं हे स्वर्ण 2 लाख रुपये 2 लाख रुपये 2 लाख रुपये 1 सवाल 2 लाख रुपये 1 सवाल 225 2,25,000 2,51,000 2,51,000 2,51,000 2,51,000 1 सवाल 3,06,000 3,06,000 रुपये 3,06,000 3,51,000 3,21,000 51,000 3,51,000 1 सवाल 3,60,000 3,60,000 3,80,000 3,88,000 3,80,000 1 सवाल 4 लाख रुपये 4 लाख रुपये 4,25,000 4,25,000 4,25,000 1 सवाल 4,50,000 4,40,000 50,000 4,50,000 5,50,555 5 तुमगे ಲೆಕ್ಕ ಆಗಲ್ಲ हाँ 5 0 ना काम 5,50,550 50 5,50,550 1 सवाल 5,50,550 2 सवाल आणि 1 सेकंद उरले लॉटरी ड्रा जावचे 5,50,550 3 सवाल नाम योगेश कामत कुमठा योगेश कामत भरपूर रीतीने सेवा केल्या स्वामीली रामदेवाली सेवा
देव बरें करो. आता प्रभू रामचंद्राक अलंकार केलेलं तसलें शाल हक्का देग रुपयाचे अंश थोडा आसता तो ताजे खातीर ताजे किंमत कितलो म्हणून सांगचे जायना. रजतम पापनाशनम हे तर खांद्यार घाल्यार सर्व पाप प्रनाशन जाता. प्रभू रामचंद्राले रक्षा कवच तुमकां मेळटा. देवाल सवाल 10,000 रुपये. देवाल सवाल 10,000 रुपये. 15,000 रुपये. 15,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 26,000 रुपये. 27,000 रुपये. 55,000. 55,000. 55,000. 55,000. 61,000. 63,000. 63,000. 63,000. 77,000 आमगेले अंकडायलो. ओड स्वाम्याला अंकडायलो आमगेले. 77,000. 83,000. 83,000. 83,000. 1,00,000 रुपये. 1,00,000 रुपये. 1 लाख. 1,00,000 रुपये. एक सवाल. 1,00,000 रुपये. एक सवाल. 1,08,000. 1 लाख. 1,15,000 रुपये. 1,25,000 रुपये. 1,25,000 रुपये. 1,35,000 रुपये. 1,35,000. 1.5 लाख रुपये. 1,50,000 रुपये. 1,50,000 रुपये. 1,50,000. 1,55,000. 1,55,000. 1,55,000. एक सवाल. 3 लाख रुपये. 3 लाख रुपये. 3 lakhs. 3 लाख रुपये. एक सवाल. 3 लाख रुपये. एक सवाल. 3 लाख रुपये. एक सवाल. 3 लाख रुपये. 2 सवाल. 3 लाख रुपये. 3 सवाल. नाव डॉक्टर अजित कामत गोवा. अजित कामत मुंबई. आता अनेक देवाक नेसयिल्ले पट्टेचे पितांबर देवाल सवाल 1,50,000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 25,000 रुपये. 30,000 रुपये. 30,000 रुपये. 30,000 रुपये. 30,000 रुपये. कसं म्हटलं पडे. 50,000 रुपये. 50,000 रुपये. 50,000. 50,000 रुपये. 50,000. 50,000.
एक सवाल 50,000 एक सवाल 50,000 दोन सवाल 50,000 तीन सवाल 50,000च्या हुटान दाबच्या नाम सांगा महेश बाळगे बेळगाव कॉइन सीतेक अर्पण केलं तसं भांगरा कॉइन देवाल सवालू 75,000 रुपये 1 लाख रुपये 1 लाख रुपये 1 लाख रुपये 125 1,25,000 125 1,25,000 रुपये 1,25,000 रुपये एक सवाल 2 लाख रुपये 2 लाख 2 लाख रुपये 2 लाख रुपये एक सवाल 2 लाख रुपये भांगरा कॉइन ते हाँ 1 लाख रुपये 2 लाख रुपये 2 लाख रुपये 2 लाख रुपये एक सवाल 2.5 लाख रुपये 2,50,000 2,50,000 रुपये एक सवाल 2,50,000 रुपये दोन सवाल 2,70 2,70,000 3 लाख रुपये 3 लाख रुपये 3 लाख रुपये 3 लाख एक सवाल 3,33,000 3,33,000 3,33,000 3,33,000 एक सवाल 3,33,000 दोन सवाल 3,33,000 तीन सवाल एकनाथ प्रभु मंगळूर मुंडकूर एकनाथ प्रभु मुंडकूर हंगे प्रसाद घेऊचे सीतेक नेसेल तसले कापड देवाल सवाल 2,000 रुपये देवाल सवाल 2,000 रुपये आता बायला नोलो चेड ना 5,000 रुपये 5,000 रुपये 5,000 रुपये 7,000 रुपये 7,000 रुपये 10,000 रुपये 10,000 रुपये खाली धोरण घेतल्या मात्र ताणे नेशी तुम्हींची हां हां 7,000 रुपये 10,000 रुपये 10,000 रुपये 10,000 रुपये एक सवाल 10,000 रुपये एक सवाल 10,000 रुपये दोन सवाल 15,000 रुपये 15,000 रुपये 15,000 रुपये एक सवाल म्हणून म्हणचे आम्ही मुक्कावेल तुमगेल तयार आहे का तरी 15,000 रुपये 17,000 17,000 रुपये 17,000 रुपये
20,000 ರೂಪಾಯಿ 20,000 21,000 21,000 21,000 रुपये एक सवाल 21,000 रुपये एक सवाल 21,000 रुपये दोन सवाल 25,000 रुपये 25,000 रुपये 25,000 रुपये एक सवाल 27,000 27,000 27,000 27,000 रुपये एक सवाल 27,000 रुपये एक सवाल 27,000 रुपये दोन सवाल 30,000 28,000 30,000 30,000 रुपये 30,000 रुपये 31,000 31,000 रुपये 31,000 एक सवाल 31,000 रुपये दोन सवाल 35,000 35,000 रुपये 35,000 रुपये 35,000 37,000 37,000 36,000 रुपये 37,000 एक सवाल 37,000 एक सवाल 37,000 दोन सवाल 51,000 51,000 51,000 रुपये 51,000 रुपये 51,000 51,000 एक सवाल 51,000 एक सवाल 51,000 दोन सवाल 55,000 55,000 रुपये 55,000 55,000 55,000 एक सवाल 55,000 एक सवाल 55,000 दोन सवाल 57,000 57,000 57,000 58,000 58,000 61,000 61,000 61,000 61,000 61,000 रुपये एक सवाल 61,000 दोन सवाल 61,000 65 65,000 67 67,000 75,000 75,000 77,000 77,000 77,000 77,000 एक सवाल 77,000 एक सवाल 77,000 दोन सवाल 80,000 80,000 81,000 81,000 81,000 81,000 एक सवाल 81,000 एक सवाल 81,000 दोन सवाल 81,000 तीन सवाल
नाव दामोदर श्रीनिवास भट माविन कुर्वा. श्रीनिवास कृष्णदास भट माविन कुर्वा. देवान असेल पितांबर. देवाल सवाल 28,000 रुपये. देवाल 5,000 रुपये. 5,000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये. 15,000 रुपये. 15,000 रुपये. 20,000 रुपये. 25,000 रुपये. 25,550. 25,550. 25,550. 25,550. 25,550. 25,550. 26,000. 26,000. एक सवाल. 26,550. 26,550. एक सवाल. 26,550. दोन सवाल. 25,550. 26,550. तीन सवाल. नाव सांगा. रवींद्र सुरेश भट उप्पिनंगडी. रवींद्र सुरेश भट उप्पिनंगडी अर्चकರು. शीत एक नसेल तसं कापड. देवाल सवार 2,000 रुपये. 2,000 रुपये. 10,000 रुपये. 10,000 रुपये. 15,000 रुपये. 20,000 रुपये. 25,000 रुपये. 30,000 रुपये. 35,000. 55,000. 55,000. 55,000. 55,000. एक सवाल. 55,000. दोन सवाल. 26,000. 56,000. 56,000. एक सवाल. 56,000. दोन सवाल. 60,000. 60,000 रुपये. 60,000 रुपये. एक सवाल. 60,550. 60,550. 60,550. एक सवाल. 60,550. दोन सवाल. 75,000. 75,000. 75,000. एक सवाल. 75,550. 75,550. एक सवाल. 75,550. 80,000. 80,000. 80,000. 80,000. एक सवाल. 80,000. दोन सवाल. 80,000. तीन सवाल. कोण होतं? सुभाष मल्ल्या मुंबई. सुभाष मल्ल्या मुंबई. मुकार वैरेव का
हां लास्ट कापड देवाल सवाल 2000 रुपये 5000 रुपये 5000 रुपये 5000 रुपये 25000 रुपये 25000 रुपये आणि कापड ना जाव कमळे बी ना 25000 रुपये 25000 रुपये 25000 रुपये एक सवाल 25000 रुपये दोन सवाल 26,000 27,000 27,000 27,000 रुपये एक सवाल 27,000 रुपये एक सवाल 27,000 रुपये दोन सवाल 30,000 रुपये 30,000 रुपये 30,000 रुपये 36,000 50,000 रुपये 50,000 रुपये 54,000 70,000 70,000 70,000 70,000 70,000 एक सवाल 70,000 दोन सवाल 70,000 तीन सवाल नाव अण्णप्पा कामत बेंगळूर आता लास्ट संपूर्णतेचे देवाक नैवेद्य केलेलं तसं आहे लड्डू प्रसाद तुम्ही सुरू करचो हक्क कितलं म्हणून सांगचे जायना 1,00,000 रुपये 1,00,000 रुपये देवाल प्रसादो सीता रामचंद्रारो विवाहाचो विवाह महोत्सवाचो गोडसे प्रसाद 1,00,000 रुपये 1,00,000 रुपये 1,00,000 रुपये 1 lakhs 1,00,000 रुपये 1,00,000 रुपये एक सवाल 1,00,000 रुपये एक सवाल 1,00,000 रुपये दोन सवाल 1,00,000 रुपये तीन सवाल सियावर रामचंद्र की पवन पुत्र हनुमान की श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठाधीश की श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की देवाल प्रसाद घेतील हांका स्वाम्याल करकमलान तुमकां मेळिल्लो हो प्रसादो तुमगेले सर्व दुःख निवारणाक कारण जावन सर्वतोमुख अभिवृद्धीक प्रभू रामचंद्रार अनुग्रहाक कारण जावं अशें म्हणून देवालय प्रार्थना करता सर्वे जनाः सुखिनो भवन्तु
करसेवक लोक कितलो कैल्याची हात उकळ का मुखार येऊ का करसेवक श्रमदानाक येईल लोक श्रमदानाक येईल तसले करसेवक लोक दय कर मुखार येऊ का
श्री रामदेव श्री वीर विठ्ठल देवांक नमस्कार करत परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराजाले दिव्य चरणांत वंदन करत स्वामी महाराजाला आशीर्वाद विचार दिव्य हस्तांत आयचे करसेवक लोक हांव नांव वाचता ऐकत नव्हे तुमकां ऐकत वय ना ना करसेवक लोकांक हांव उलयलें ऐकत न्ही हांव एकेका गांवचें नांव सांगता ते लोकांन लायनार येवचे स्वामी महाराजाले दिव्य हस्तेन ऐकत ना ते जाओ स्वामी महाराजाले दिव्य हस्ताक्षर श्रीकार आशिले आशीर्वादपूर्वक पत्र फलमंत्राक्षत सहित सगळे करसेवकांक मेळच्यो भाग्य दय करनो भक्तीन चंदाईन येया आनी हांगा घेवन ते वाटेच्यान वची तशी करका हांव अंकोलाचें नांव वाचता विजय पै प्रसाद महाले रामनाथ बाळिगा प्रीतम किणी नेहाल शेनवी अजित प्रभु नागेंद्र महाले गोपीनाथ महाले संकेत महाले प्रमोद कामत सुजीत प्रभु सिद्धा प्रभु व्यंकटेश कामत राघवेंद्र शेणय ऐकत ना अंकोलेचे वय शिवचे वय व्यंकटेश कामत राघवेंद्र शेणय गुरु शानबाग आदित्य महाले पुरुषोत्तम नायक संजय कामत दयकर वेदिकेर कोणा उलय नाकाची दयकर नो वेदिकेर आशिल्ले लोक उलय नाकाची लोकांक ऐकत ना संजय कामत ऐकत वे आता ऐकत नाही अनेक पंत वाचकावे विजय पै प्रसाद महाले रामनाथ बालिगा प्रीतम किणी नेहल शेनवी अजित प्रभु नागेंद्र महाले यतवरा संकेत महाले प्रमोद कामत सुजीत प्रभु श्रद्धा प्रभु वेंकटेश कामत राघवेंद्र शेणय गुरु शानबाग आदित्य महाले पुरुषोत्तम नायक संजय कामत शुभम पै सुधीर देसाई देविदास शेटिया अभय मारवल्ली बाबा वेंकटेश शेटिया किरण कामत गणपति कामत उल्लास प्रभु रामकृष्ण प्रभु रवि कामत संदीप शेणवी कृष्णानंद शेणवी सुधीर कामत संकेत हेगड़े रामकृष्ण प्रभु लक्ष्मण कामत केतन पै मंजुनाथ शेणवी अजित प्रभु प्रसन्न कामत संजीव प्रभु विनोद प्रभु रामनाथ भट्ट अरुण शेणवी राघवेंद्र महाले नंदन कामत गोविंदराय कामत विवेकानंद कामत हे इतले अंकोले लोक जाले हाजे नंतर भटकळ गांवचे ताचे हे जाले भितर भटकळ गांवचे लोकांना नांव सांगता दयकर न्हू रेडी उरात तुमी ताजे नंतर बिळगी सिद्धापूर बिळगी गांवचे तयार उरा नंतर काणकोण नंतर गोकर्णचे नंतर हळदीपूर नंतर हिरेगुत्ती नंतर होन्नावर नंतर हुलेकल नंतर कारवारचे कासरकोडचे कुमटेचे कुंदापूर मंगळूर मणकी माविनकुर्वे पर्तगाळी सागर
शिराली गोवाचे लोयली मनी पैंगीण हे इतले गांवचे आसा जी आतां अंकोले लोकांक आमी ऑलरेडी आपयल्ले आसा. ताजे नंतर भटकळीचे लोक तयार जावन रावपाच. स्वामी महाराजाले दिव्य हस्तेन आशीर्वाद पूर्वक तुमकां हे श्रीकार आशिल्ले तसले पत्र फलतांबूल आनी फलमंत्राक्षत मेळचे आसा. योग तुमगेलो हे पर्व कालारी तुमकां मेळत आसा. शांत रितीन चंदायेन घेवन सहकार करता म्हण मागणी करता. मेरा बैग इधर है. ओके.
ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ
करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभ करा नत जन मन तोष सुख करा आश्रित जन परिपाल सदमला शुभ करा नत जन मन तोष सुख करा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये पावन ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ ಶ್ಯಾಮ सुंदर देवानं सार्ध पंचशतमानोत्सव आम्ही आत्ता आमगेले किचनांत असायची आमगेले शिरालीच्यान आशिल्ले उपसितल टीम फुल्ल हांग प्रेझेंट असायची संदीपणा तुम्ही हाक लीड करताचे फुल टिमाक कालच्यान आणि आज कालच्यान आणि आयज मध्ये कसो फरक आसा जनाल आणि इन्फ्लक्सामध्ये तुम्ही बेगीन एक्सपिरियन्स शेअर करता काल जण मस्त आशिल्ले रामाल रथ येता आशिल्लो दिग्विजयाचो ते पळोवचें जन चड उरता म्हणजे एक कल्पना एक कॅल्क्युलेशन पुरा लोकल माध्यमांत आशिल्लें
त्या लेखानं काल आमी कितले एक्सपेक्ट केल्ले तितले लोक जाल्ले. काल रात्री कोपास बसून आमगेलो मेन कूक गुंडण्णा देवेंद्र आनी टीम लिडर्स आउट एक मिटींग घेतलें आनी आयची कितलें प्रिपरेशन जावं का हाजे बद्दल क्लियर प्लॅन करून घेवन पुरा तयार केल्ले. आज वेची सादारण सकाळीच्या आनी रात्रीच मेळून एक 8,500-9 हजार लोक जावले म्हणजे आमगेले एक अंदाज आसा. तशी ते आमगेले एक्सपेक्टेशन आशिल्ले तितले लोक जातले. डेली एक 10,000चे रांदपा तयारी आमी ऑलरेडी प्लॅन केल्ले. तशी एज पर प्लॅन पुरो आमगेलें काम जाता आसा. रामदेवाल दयेन आनी सोम्याल आशिर्वादान हाजे बद्दल आमकां मस्त खुशी आसा. खंय आमगेले लॅक चुकतना. तुमगेली टीम ಪ್ರತಿ खंयचे ओड इव्हेंट जाल्यार पर्तगाळी मठ ಅಂತ तुमगेली टीम इन्वॉल्व उरता ಹೆಚ್ಚಿ काम ಅಂತ पुण्यतिथी उरो रामनवमी उरो खंयचे उरो कसं अटॅचमेंट आनी तुमगेले हे मठा खातीर तुमकां मठाचे अटॅचमेंट स्टार्ट जाल्ले आमगेले जनरेशनांतुल्यान न्हय. हे आमगेले थर्ड जनरेशन. रामनवमी तेराक म्हगेले आब्बून येवन घेवन हांगा लीड करून घेवन पाडोवचें आशिल्लें. तें एक संप्रदाय म्हणून जाल्यार बी लेक्चर्ड ना. आमगेले ते जबाबदार म्हणून बी आमी लेखताचे ते आमगेले कर्तव्य वय. रामनवमीक आमगेले शिराली गांवचे चेडूं खंय उरो एटलिस्ट एक 20 लोक हांगोटी जाताचे. किचना उपसूत दवरून घेवन वडचे पर्यंत खंय कसं प्रॉब्लम जायनाशिल्ले तशी आमी खंय पिचीन करका खंय फिल इन द ब्लँक्स करका ते आमी पुरा करताची. मेन जबाबदारी आमकां किचनान तूं उपसूच उरता. ताका मेन रिजन कसं की म्हळ्यार आमगेले आनीक मठाचो 3 जनरेशनात संबंध. मठान खंय गेल्यार खंयचे आयदन मेळताची कोणाले विचारले कसं आयटम मेळटा. उद्दा ना म्हूण जाल्यार खंय बटन अडचू का ग्रायंडर घुवना जाल्यार कोणा सांगका हें पुरा विशय आमकां सादारण करता जाता. तशें हांव घेवन ते जबाबदार आसा. आनी लास्ट एक स्वामेले शिष्य स्विकार जाले तुल्यान गुंडण हांगा आसा. गुंडणाला आनी आमगेले संबंद अनेक लेवला संबंद. तागेले वेवलेंथ कशें आसा तागेलें आलोचन कशें आसा हें आमकां करता जाता. आमी कशी काम करताची ते गुंडणासाठी जाता. तशें हांव घेवन आतां जावचे मेन इव्हेंट्सान पुरो किचनाचे उपसूत जबाबदारी आनी डोराले पावच पुसून शिरालीचे हँडल करचें काम एक योग मेळता आसा. ते आमगेले म्हालगड्यान केलेले कामा निमित्त संप्रदाय चोलना आयला. तशीच रांदतालो आमगेले कसं ते गुड रिलेशन आसा त्या निमित्त हें कंटिन्यू जाता. कित लोकल टीम आसा आनी कशी तुमी प्लॅन करून घेतला बॅचेस करून घेतल्या की दनपार एक रात्री एक म्हणा कशें तुमी वांटून घेतलें काम. आमगेल्यान तूं कोणाल काम कसं नाही म्हणून घेवन हांगा आशिल्ले प्रत्येक लोकांकूच आसा. बेजिकली हांव कसं नाही करना. हांव खाली खंय कसन जातास म्हणून घेवन राबून पळयत उरता. कसं नाही कोणाक हेल्प जावं का ते हेल्प करचें मात्र म्हगेलें काम. आमगेलो टू आमगेले म्हालगड जावन नाशिल्ले तसले आमगेले मोक्तेश्वर विष्णू शंकर शानबाग हांवे आसाची श्रीनिवास कामतवे आसाची. हे पण आमकां खुश कसं की म्हळ्यार कंप्लीट जबाबदारी आमकां चेडवांक सोडून दिल्या. आमी तयार जावं का म्हणल्या उद्देशान तांणी सायडार राबून आमी करता आशिल्ले सम्मास की ना म्हणून घेवन पळयत आसा. ते आमकां खूश कित्याक म्हळ्यार आमकां आमगे वयर एक विश्वास आसा आमी काम करताची म्हणून. आमगेले टिमान तूं कोणाकाचे वयर तूं हें कर रे तूं तें कर रे हें कसलें केलें ना हें क्वेश्चन करना. हांव येवचे भितर हांगा 90% काम रेडी जाल्लें उरता. ऑलरेडी ओटू लोक प्रिपेर्ड उरताचे. आमगेल्यान तूं डे बॅच नायट बॅच अशें कसं ना. सकाळी 6 घंटे स्टार्ट केल्यार काम काही जेवच पसून आमगेली गाडी चालू उरता. पुरा लोक आमी एडजस्टेबल आसाची. तशें कसं नाही जी होंदाणी के विशयान जावं तांकां गायड करचे विशयान जावं मागेलें कसं नाही काम ना. खाली राबून पळयत उरल्यार जालें. खंय कसन पावो का ते एक ऑब्जर्व करता उरले जाल्यार आयटम खाल जाल्यार गुंडणा कळोवचें काम केलें जाल्यार तशी ते तितलें मात्र करून घेवन आमगेली टीम चंदायेर काम करता आसाची. अनेक विषय कसं की म्हळ्यार आमी 25 लोकल टीम इनिशियलीची शिरालीक आमी येताची पुण्यतिथी कार्यक्रमाक 1 दिवस राबतात म्हणून लेखले. आतां हांगा आशिल्ले सोण घेवन भायर आमगेले अनेक 12 लोक आसाचे. सो ऑलरेडी आमी 30-35 मेंबर्स आसाचे हांगा आनी इतले लोकांनी येवचे आसा. सो आमी कसं एक्सपेक्ट केलें की आमगेले 25 व्हॉलंटियर्स पूण हांगा कार्यक्रमा उरताचे सार्ध 75 मानोत्सवाक म्हणून घेवन ताची किंताची 2 वंट्यान आमगेले व्हॉलंटियर्स हांगा तोट जाल्यार हे आमकां खुशी विशय. ओके आणि तुमगेले सेल्फलेस कामाक आमी सर्व समाज बांधवा कडच्यान आमी हृदयांतल्यान थँक करतात तुमकां. तुम्ही अशी काम करत उरा अशी अटॅचमेंट करत आम्ही सगळे मेळून घेवन हे इव्हेंटाक ग्रँड सक्सेस करूया. थँक्यू व्हेरी मच तुमकां सगळे लोकांक. विद्याधीराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गोकर्ण मठ संस्थान की जय जय गुरु महाराज की. थँक्यू व्हेरी मच. वंदन करता
गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणतात गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणतात आ आ गुरुची ब्रह्मा गुरुची विष्णू गुरु शंकर म्हणतात चरण धर का म्हणता तू चरण धर का म्हणता तू गुरु कृपा जन जाणताती गुरु कृपा जन जाणताती गुरु चरणाक वंदन करता मंगलम ಪುರಾಯಿ ಪ್ರೇಮ ನಮಸ್ಕಾರು ಶುಭಾಶಯ ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಖುಷಿ आता आजचे दिवस आम्ही सगळे आमच्या समाजाकडे एक विसर्जन एक दिवस त्यामुळे मिळते भारी बिरड आणि ते प्रोग्राम आम्ही कीर्तीचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना ताणे आमगेले समाजात उलयलाय म्हाका भारी खुशी जाली आनी आता सांस्कृतिक धार्मिक सामाजिक पुरा कार्यक्रमा विशयी ताणे एक्सप्लेन केला सांगितलं 9 पॉइंट आम्ही समाजात समाज सपोर्टरी आम्ही इम्प्लिमेंट करू ट्राय करू का म्हणून आम्ही मनावर सांगतो तू बऱ्याच जण शुभाशय आज दिवस भारी एक और दिवस चरित्रांचो एक गोल्डन लेटर बोलतो एक दिवस म्हणून आवडता बऱ्याच शुभ कामने शुभाशय द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश इंदिरा कांताले ग्रंथ बारिसून मंगलम सर्वांक नमस्कार श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ हांतू चलता आशिल्ल्या सार्ध पंचशतमानोत्सव कार्यक्रमाक मुंबईतल्यान श्री दीपक भास्कर शेणे मामा आमगेल मठाक आयिल्ले आसाचे तुमकां काल तुम्ही आमगेले प्रधानमंत्री कार्यक्रमाक आशिल्ले आनी तुमगेले एक सेवांग आशिल्ले तुमकां कशें दिसलें दीपक? श्री हरि गुरुभ्यो नमः.
हंगा सेव करचे भाग्य आमकां देवान करून दिलेला हांव शतकोटी नमन सांगून घेता आनी आमगेले विद्याधीश स्वामांगेले चरणकमलाक साश्टांग वंदन करून आमगेले स्वामांगेले मार्गदर्शनार चोल नायले हे मठ आमी विद्याधिराज तीर्थ स्वामींगेले प्रथम पुण्यतिथीक आमी हांगा आयलेले आशिल्ले त्या टायमार तुमी पळयलेले जाल्यार एक्झॅक्टली आमकां म्हणटा गेल्यार 2 वर्सां फुडें आनी आतां ह्या जाग्यार येवन पळयतना अत्यंत म्हळ्यार एक खुशी पावच्याक खुशी पावची की आमी इतले छंद रितीर स्वाम्यांगेले मार्गदर्शन जागो डेव्हलप केलेलो आसा हाजी म्हाका कितले मेहनत गेला म्हणून आमकां कळटा त्या मात्र न्ही कालचे एक ऐतिहासिक इव्हेंट स्वाम्यांगेले दिव्य हस्तून आणि तशीच आमगेले देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी येवन हांगा उद्घाटन करून दवरलेले आसा आमगेले श्री रामचंद्राक 27 फिटाचे वर्ल्ड लार्जस्ट म्हणून सांगू येता त्या प्रमाणान तितले चंद भव्य मूर्ती हांगा आमकां गोंयांत आमगेल्या परशुराम क्षेत्रांत पळोवच्या मेळचे एक व्हड भाग्य तवे आमगेले स्वाम्यांगेले दिव्य दृश्टीन आनी आशिर्वादान हांगा चंद रितीर चोल नेला आनी हांगाचे कार्यक्रम तुमी पळोवचे म्हणून गेल्यार म्हळ्यार एक ऐक्यमती म्हळ्यार आमगेले व्हॉलंटियर्सांक गेले एक ऐक्यमती हांव पळयली खाली त्या मात्र एक चंद रितीर कोऑर्डिनेशन अराउंड 14,000+ पब्लीक आशिल्ली खाली VIP नॉन VIP पुरा मेळ न्हू डिवोटीज VIP म्हणचे न्ही हांगा सगळे डिवोटीजान पेशंटली वेट करून आमगेले स्वाम्यांगेले मार्गदर्शन घेतलो तशीच आमगेले देशाचे प्रधानमंत्रीन समेत तांगेले एक वदन दिलें आमकां सगळे ऐतिहासीक इव्हेंट आमकां पळोवच्या मेळलेले एक व्हड भाग्य आनी हांव सगळे परतगाळी जिवोत मठांत काम करतले सर्वय व्हॉलंटियर्सांक हांव अभिनंदन दिवच्याक इच्छा करता इतले वेळ तांगेले एक समय 2 दिवसात समय आमगेल्या मठांत तुम्ही उरून घेवन आमगेलो ಒಟ್ಟು हे कार्यक्रम पळयल्ले वीक्षण केल्ल्याक आम्ही सर्व कमिटी वतीन तुमकां अनंत अनंत धन्यवाद सांगता धन्यवाद थँक्यू नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता रघुवर मंगलम। नमस्कार सार्ध पंचशतमानोत्सवाचे रामनाम तारक हवनांत तुमी तर पार्टिसिपेट केल्ले आमगेले वट्टासाची श्री गंगोळी जगन्नाथ पै माम पै ग्रुप ऑफ हॉटेलचा चेअरमॅन जेवण आशिल्लो तसले मग तुम्ही आज हवनांत पार्टिसिपेट केले तुमकां कशी वाटले पार्टिसिपेट केल्यार बारी खुशी जाली कसं म्हळ्यार हे 500 years 50 years म्हळ्यार बारी एक ह्यूज वर्षाचे खुशी जाता आणि काली मोदी येवन घेवन पुरो लोकांक खुशी जाले ताजे मध्य कसं म्हळ्यार स्वाम्यान एक होड मन करून घेवन भयंकर एक होड बिल्डींग बांदून घेवन म्हळ्यार सगळे आमगे GSB समाजाक एक दाखयलें कशें करूं मन केलें कशें करूं म्हणून हांगा एक्चुली आमी एक 2 वर्सां फुडें येयले तेन्ना हांगा काही नाशिल्लें आनी स्वाम्यान म्हळ्यार व्हड स्वामी आशिल्ले तेन्ना हांगा आमच्या वेवस्था काही नाशिल्लें आतां पळय हें 2 वर्सां आयले आमी ह्यूज चेंजीस म्हळ्यार स्वाम्यान कशें केल्लें आतां तांतू आतां काल 2 गेन अरेंजमेंट केला एक डेली 55 होमकुंड हवन आनी डेली आसता काली आशिल्लें आजी आशिल्लें आनी म्हाका दिसता 7 तारीख पर्यंत आसा बारी खुशी जाता म्हळ्यार प्रति एक आमगे GSB समाज आनी इंडियन्साक बरें कर जावं पुरो लोकांक म्हण मोदीन मन केलें म्हणके आमी मन करता आसत बारी खुशी जाता नॉट ओन्ली GSB सगळे भारतीय खुशी जावका म्हणून परमपूज स्वाम्याल एक व्हड एक विजनांच्यान तांणी हे मठ केल्या रिकन्स्ट्रक्शन केला स्पिरिच्युअल लेगसी जावं आमगेले नाजाल्यार लोकांक येवचे एकोमोडेशन जावं हे जावं ಒಟ್ಟು पाठशाला जावं प्रति एक फॅक्टर्स धरून तांणी हे केला ताजे बद्दल तुमकां कसं सांगचे नाही तांणी म्हण सांगल्यार तांगेले 20 जण आमी नमगुचे जायना कसं म्हळ्यार प्रायस आन जालें की 20 जण व्हड आसा दॅट इज ग्रेट ताका जस्ट 30 years भितर आसत ते बट 60 yearsचे थॉट आनी विजन आसा तांगेले ताका आमी हॅड्स अप आनी उलोवचे ना ते
त्या नमुने तांकां डीप आनी प्रत्येक वेवस्था म्हळ्यार पाठशाला आनी हॉल 2-3 हॉल केला त्यांनी म्हळ्यार सभेक विंगड आनी होमांक विंगड ते पुरो ग्रेट म्हळ्यार पुरो लोक या ते खंडितची स्वाम्यांक आमी नमस्कार व्हड नमस्कार घालता आनी देव तांकां अशीची प्रत्येक आमगेलो मठ उद्धार जाताची सगळ्या इंडियान वदलो म्हणून हांव देवाला प्रार्थना करता. ना बा आमकां जिवनांत तूं आमकां कसले पळोवच्या मेळ्ळेच आमकां खुशी विशय हो आमी एक्सपेक्ट केलें नाशिल्लें हांगा येवका जाल्यार ह्या प्रमाणार आसा म्हणून स्वाम्यान आतां हांणी म्हणलें म्हणटा इतलो सान प्रायर ह्या नमुने अरेंजमेंट केलें म्हळ्यार भारी खूश जाली आमकां म्हळ्यार आमकां प्राऊड फील जालें कसले गुतस्व आमगे GSB समाजाक भारी एक हेम्मे विशय हो सगळेच आमकां मात्र न्हय सगळे आमच्या GSB समाजाक ऑल ओव्हर इंडिया कितलो GSB समाज आसता ಒಟ್ಟು लोकांची भारी आयचे दिवस. थँक्यू आमकां जॉईन केल्ल्या नमस्कार. सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक डे 1 ऑफ सार्ध पंचशतमानोत्सव आतां मात तुमी पळयलें राम तारक मंत्र हवन कन्क्लूड जालें पूर्णावती जाली. वी आर जॉयन्ड बाय श्री प्रकाश नायक माम हुबळीचे. प्रकाश माम कशी एक्सपिरियन्स आशिल्ली तुमगेले हवनाचे? एक्सपिरियन्स म्हळ्यार कसले सांगचे येना आमी बी लायफान फर्स्ट टायम असल पळयल्लें. GSB समाजांत मागशी आनी नाल्यार मुखार अशें जाता म्हणून म्हाका बी डावट कित्याक म्हळ्यार इतलो व्हड हांव इमॅजीन बी केला इतलो व्हड प्रमाणार ते बी आज 550 crores आमगेले राम नाम जप बाकीचे एस्पेशली अरेंजमेंट सांगा पळयलें हांव काल बायलें म्हणजे कशें करता गो कशें करता म्हळ्यार इमॅजीन करचें ना कोणाकच ह्या नमून स्केलार बी करचें जत्वे हां कसं एक बी कसं चुकयलें ना तांणी प्रत्येक आनी तांगेली कितले वॉलंटियर्स आसाची ऑन टायम तांणी तूपाण घालची की हे करचें आमकां कसं खंयचे बटन 5 बट दिले एक होमाक 5 बटन उठचे ना तशीच आनी बशील कडेन पुरा येवन तांकां दिवन इतले शास्त्रोक्त केल्या तांणी म्हणजे सांगचें कशें ना तितलें बरें जालें. हाजे भितर पुरा वॉलंटियर्स आनीक आमगेले दिनेश पै प्रदीप पै एस्पेशली आमगेले मंगळूर हुबळीचे आनीक योगेश तांणी मस्त हार्ड वर्क अशें हांव पळयता आसता गेलें म्हळ्यार तितले डेडिकेटेड जावन तांणी करचें आसतें तें म्हाका एकदम खुशी लागता. म्हळ्यार तशें लोकांक डेडिकेशन दिल्यार मात्र साध्य आसा इतलो व्हड प्रमाणात प्रोग्राम विदावट सपोर्ट पयशे कितले वर्स घालीत पयशाचें इम्पॉर्टंट हांगा काम करतले जाय तें करते आसता तें ग्रेट. तें सोम्याल एक कंट्रोला भितर सोम्याल एक थिंकींग आसतें समथींग डिफरंट थिंग. 2-2.5 वर्सां फाटीं आमगेले मठ कशें आशिल्ले आनी आतां कशें आसा तुमकां डिफरन्सीस कशें दिसता? एंटायरली डिफरंट. तांकां म्हाका एक पळय आशिल्लें हांव एक रूम दिल्लें रूम कशें उरतलें आज म्हाका त्या रुमाक गेलो म्हगेल्या रुमाक त्या सोम्यान तुमी एक पण पळया म्हणलें म्हाका आज गेलो कशी 3 वर्सां म्हाका आशिल्लें सेम आसा म्हणल्यार हॉटेल हावस किपींग म्हळ्यार कशी टॉवल्स एस्पेशली टॉयलेट सेम क्लिनींग हें युजली मठांत आनी केन्ना एक्सपेक्ट करचें जायना इतलें क्लिनलीनेस दवरचें जेतुवें म्हण हें बी पब्लीक प्रॉपर्टी अशी तें मातसो खुशी आसता. आतां अशी मुखार बी आमगेलो मोठो अशी क्लीन नीट जावन लोकांक येतल्यांक वतल्यांक एक आमकां एक प्राऊड आमगेलो एक मठ आमी 10 लोकां सांगता भोंवतात असल कडेन काणकोण मस्त जाणांक विचारतात याके काणकोण होगता रे म्हणून हे ना मठाय रे म्हणे हें वच सांगच्याक आमकां आमगेले नेक्स्ट जनरेशन बी एक प्राऊड हें आनी असल मठ आनी जाता म्हणलें म्हाका तरी डावट इतले चंदाय रितीन ताणें केल्या आनी सोम्याल डेडिकेशन तरी सांगचें तरी न्हय तांगेल मनाक कशें केल्याक ताजे कितें चड बरें जालें उरतलें मोस्टली
बट मस्त मस्त खुश दिसता हांगेल भितर काल म्हाका तरी म्हाका आश्चर्य हे आमगेल मोठ आशिल्ले हेर शी म्हणून किती चंदा रितीन आयले आमकां मस्त खुशी म्हाका कोणत मस्त हाचे होमांत तरी म्हाका तरी आय एम फुल्ली हे मस्त बरें आमगेल मठ नेक्स्ट लेवला पाव का नेक्स्ट एक्सकेलार पाव का वट्टुला काली एक वय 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 नाही खंयचे मठ आमी गोकर्ण मठ आमगेले कशें म्हण हो गोकर्ण मठाच्या हे पळोवन एकले पळोवन आनी नेक्स्ट बाकी लोक बी अशें करतात करच्या साध्य आसा म्हण एक स्वाम्यान एक हे परिपाट करून दिलें म्हळ्यार आमकां करून दिलें हें अशें जात म्हण कोणाकय इमॅजीन केलें ना आमगेले चेडू बी इमॅजीन करना यशास्मे पप्पा म्हणटा तांकां गोत्तू ना आं म्हणटा ताजें एक खुशीची पळोवया नेक्स्ट जनरेशन यूथ ती येऊ का तुमगेले सर यूथ लोकांनी येवन मुखार चलो का आमी अंतर जाल्यात नेक्स्ट तुमगेले ना डेफिनेटली तुमगेले सपोर्टाच्या मट्टू मेळ्ळेंगे एज अ कम्युनिटी आनीक एडवान्स कर आमगेले मठ आनी हे आशीर्वाद उरले कसन जायना फोटो जाता सदर हे ट्रू हे आता तांणी जो ड्रीम केले इट हॅज कम ट्रू नाव सो डेफिनेटली आज प्रधानमंत्रीले असताना प्रभू श्री रामचंद्रालय लोकार्पण जाले एक अत्यंत विशेष दिवस आज आमगेलोटो आभरण ज्वेलरी हाजेचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर प्रताप मधुकर कामत मामा आमगेलोटो आसाची तांकां हे कार्यक्रमा बद्दल कशें दिसलें आनी प्रधानी मोदीले एक विशेष कार्यक्रम आशिल्लो तुमके कशी अनुभव जालो समाज बांधवाक पुरे मिगेल प्रीतीपूर्वक नमस्कारू इनफॅक्ट हांव सांगता म्हळ्यार आय एम व्हेरी प्रिविलेज्ड ऑनर्ड अँड हॅपी हे एक 550th एनिवर्सरी ऑफ श्री गोकर्ण मठाच्या प्रोग्रामांक हांगा एक पार्ट ऑफ दीस प्रोग्राम आसचे एक भारी खुशी विषय भारी एक सौभाग्य विषय म्हाका त्या मात्र न्ही वर्ल्डाचे लार्जेस्ट रामाल स्टॅच्यू आज आमगेले प्रधानमंत्रीन लोकार्पण केला सो इट इज अ मोमेंटस ओकेशन फॉर ऑल ऑफ अस हांगाची अरेंजमेंट्स पळयताना भारी लायक केला there are thousands of people here and yet the management has put in a lot of effort for smooth movement of people bus cha arrangement jo program arrangement bhari like kela so congratulations to the entire managing committee including Srinivas Dempo who is the president of this committee tamatrni hanga swamik भेटून तांगेल आशीर्वाद घेतला सकाळी भारी एक सौभाग्य विषय भारी तृप्त जाला I am very very honored and happy again and I thank God for giving me this opportunity to be a part of this 550th year anniversary of Shri Gokarna Parthagali Math. धन्यवाद. Thank you sir. Thank you. Mangalam. आता आमकां जॉइन करता सच वी आर रियली ऑनर्ड टू हॅव विथ अस TV Mohandas Paimam. Paimam, we are really honored to have you here. You came all the way, joined the Rath from the start. What was your experience? It was a life-changing experience, unbelievable. I can't express in words the joy I felt when I came to the entrance and saw the Rath. I met Swamiji. We walked along with the Rath. We came to the main door and entered the temple and went inside and saw the Devi Murti and walked around. It's unbelievable. What has happened here is a dream come true for everybody. I came here about 3 or 4 years ago because Swamiji gave me a Puraskar. But when I came here, I was astonished. I could never imagine that such a thing could happen for our traditional mats. So it is something out of the world. And I saw Bhagwan Sri Ram's Murti, the big one, 77 feet. And this place, we should be a place of pilgrimage for everybody. All Indians should come here to pray, see Bhagwan Sri Ram, seek his blessings, and all the Konkanis should come here to the Math, should stay here for some time, get their children, and hopefully make them good Konkanis. Because the biggest danger to our community is that we are losing our language, we are losing our culture, we are losing our bandhus, our sense of belonging, and we are becoming rootless. And coming here to our roots is 550 years old is something that everybody should do because we need to reconnect. And the Konkani community is becoming very prosperous, becoming very global. Everybody is getting very good education. They're going out all around the world. And as a global community, we must always preserve our roots because without our roots, we will never be secure.
and we'll never be whole, because we must always remember where we came from so that we know where we have to go. So I think it is extraordinary, and I'm very happy. And I would say that every Indian should come here, and especially the Konkani should come here and see what has happened in this place. Well, the mutts are the center of a community and the center of a belonging, along with our temples and Kula Devatas. All of us have Kulas. Goa is a Dharma Bhumi. All our Kula Devatas are here. We come here, we pray to our Kula Devata, we remember our forefathers, remember the difficulties they had and how they struggled, they came up, and that's why we are here. And we connect back with them and go back to find our roots. And then we create, create a relationship with all other Konkanis who belong to the same Kula, and the multiple Kulas come together and they come into the mutt. And the mutt is the heart of the community. The mutt preserves our culture, our Samskriti. The mutt preserves and connects us with our deities and our devatas, because all of us need a spiritual balance in our lives. When you are young, you don't understand all this. You take it for granted. As you grow older, you find there's a need to connect with your roots, because you must remember, we come from a long line of people. When my father passed away in 1994, I carried him on my shoulder for the cremation. And I remember him telling me one day that, one day you will carry me on your shoulder. I never understood what it was till he passed away, and I did it. And I then understood the duty of a son. What he meant, the duty of a son is to make sure the line continues. The duty of a son is make sure that all the traditions are kept and passed on to their children. And most of us today are not able to pass on our language, our culture and tradition to our children, because we are very dispersed. We don't have a place where we can go, where our children can be exposed to our culture and our Swamijis and our Matadipatis and to our temples. So we need to build these places where children can be imbibed what they are, because we are all different. A Konkani is very different from somebody else, and the difference is what makes India unique, because various communities come together to live in this great country Bharat, and the communities are like trees in a natural forest. When there's a natural forest, there are multiple species of trees, fauna and flora, and they all come together, and because it is there, it sustains, it goes on, it is eternal. If you become monogamous, it dies, and if you lose your roots, you die. And the mutt and our Samskriti and temples give us happiness, give us balance, give us security, make us feel wanted, and we feel life has a purpose. Life does have a purpose, and this is part of the purpose. So you mentioned that you had visited here 4 years ago. So what difference do you see the mutt then and the mutt now? This is like a fairyland. This is like heaven. If there's a heaven, I don't know if there's a heaven, but this is like heaven on earth, where everything is changed, beautifully done, beautifully designed, everything has been redone. The great pathways for the Rath to come, all the people singing, dancing with joy, the Swamiji coming, going inside, our deities in the temple, people are come here. So it is a dream, it's a dream. I'm still thinking I'm living in a dream, but I could never believe all these things could happen in such a short period of time and done so well. And so many enthusiastic people are here. I hope the young people of the community, people who are 15, 25, come here in large numbers, they connect, because they will need to connect to go to build their lives and their careers. I think it's very important, and it's a dream come true. Thank you very much, sir. Thank you, and we are really honored. पिबरे राम रसने पिबरे राम रसम पिबरे राम रसने पिबरे राम रसम पिबरे राम रसम
रसने